छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, जुलै 2021 माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं, मी तातडीचं सांगितलं की अमरावती जिल्ह्यामध्ये शस्त्रसाठा सापडलेला. मी आणि ही तातडीची बाब नाही अध्यक्ष महाराज, तुम्ही सांगितलं संध्याकाळपर्यंत निवेदन द्या. अमरावती आहे किती दूर नागपूर पासून? इथं अधिवेशन चाललेलं अध्यक्ष महाराज, हे गंभीर बाब नाहीये. दिलं काय सरकारने निवेदन केलं का? नाही केलं अध्यक्ष महाराज. मी तुमचा अवमान होता अध्यक्ष महाराज, त्याची काळजी आम्हाला जास्त आहे. ते आम्हाला ते सांगायचं उपमुख्यमंत्री महोदयांना. मी खासदार आहे, आमदार आहो आत्ताही. मी अध्यक्ष महाराज, माझा मुद्दा एवढाच आहे की हा सरकार गंभीर नाही आहे, हे आमचा आक्षेप आहे आणि तुम्ही पण त्यांना तांबी द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. ठीक. छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, जुलै 2021 मध्ये कोकणामध्ये अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये कोकणामध्ये अनेक रस्ते, साकव, पायवाटा वाहून गेल्या. त्यामध्ये राजापूर तालुक्यामध्ये पाचोल विभागामध्ये 2 मोठे साकव आणि पूल वाहून गेलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने हाद्दे मिलन, काजिडा कोळम आणि सावडाव निर्ले असे दोन्ही पूल वाहून गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, गेली 2 वर्ष वाहतूक संपूर्ण बंद पडलेली आहे. मुलं असतील, महिला असतील, वृद्ध माणसं असतील, त्यांना जाण्याचा संपूर्ण संपर्क तुटलेला आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. मंत्री महोदय कोकणामधले आहेत, कोकणामध्ये आतापर्यंत झुकतमाव आपण दिलेला आहे आणि 14 वर्षाच्या माझ्या कारकिर्दीमध्ये पहिले मंत्री आपण असाल की आपण भरभरून माझ्या कोकणाला दिलेला आहे आणि माझ्या मतदारसंघाला दिले. त्यावर निश्चितपणे आभार व्यक्त करतो आणि म्हणून आपल्या नम्रपणे विनंती करतो की हे जे 2 साकव हे रस्ते नॉन प्लॅन आहेत. नॉन प्लॅनला आपण निधी देऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. तरी माझी आपल्याला नम्रपणे विनंती आहे, ह्या रस्त्याचं अपग्रेडेशन करून त्या साकवाना, त्यामध्ये एक साकव हाद्दे मिलन, दुसरा साकव काजिडा कोळम, तिसरा साकव सावडाव नेरले यांना प्रत्येकी 1.5 कोटी निधी द्यावा, अशा तऱ्हेची आपल्या नम्रपणे माझी विनंती आहे. सन्माननीय सदस्य राजन साळवीजी आणि अनेक सदस्य या सभागृहामध्ये नेहमीच कोकण आणि पूर्ण महाराष्ट्रामधील असणारी साकवाच्या संदर्भामध्ये नेहमीच मागणी करत असतात. परंतु आपणा सर्वांना माहीत आहे की हे साकव जे आहेत, हे साकव जे आहेत ते साकव करण्यासाठी लागणारा खर्च हा पूर्वी हे साकव आणि हे सर्व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करण्याच्या संदर्भातलं नियोजन हे केलं जात होतं. पूर्वी याला लागणारा खर्च 30 लाख 35 लाख होता. त्यानंतरच्या काळामध्ये 50 लाख रुपयापर्यंतचा हा खर्च हा होणं अपेक्षित होतं. परंतु आता आपल्याला लक्षात येतं की जिल्हा परिषदेमध्ये असणारा तुटपुंजा निधी आणि या सगळ्या प्रकारामुळे वाढती महागाई आणि DSRचे वाढणारे रेट्स यामुळे हा जो खर्च जो आहे हा खर्च जवळजवळ काही ठिकाणी 1 कोटीच्या जवळपास किंवा त्याहीपेक्षा जास्त अशा पद्धतीचा लागल्यामुळे जिल्हा नियोजन मध्ये सुद्धा अशा प्रकारे ज्यावेळेला मागणी केली जाते त्यावेळेला अपुऱ्या निधीमुळे तो एका ठिकाणचा पूल जो आहे तो पुलाला लागणारे पैसे हे देणं हे अशक्य होत असतं. आणि म्हणून गेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण साकव या विषयासाठी लागणारे पैसे किती या संदर्भातलं मी निवेदन केलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ साकव या विषयासाठी 1300 कोटीच्या जवळपासचा निधी लागणार आहे आणि त्यामध्ये 750 कोटी रुपये हे कोकणामधले लागणार आहेत आणि बाकीचे उर्वरित सर्व महाराष्ट्रामध्ये लागणारा हा निधी आहे. प्रत्येक साकव जर करायचा झाला तर त्याला खर्च जो आहे तो 1 कोटीच्या वरती लागणारा जो खर्च आहे आणि तो जिल्हा नियोजन म्हणा किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करता येत नाही. आणि म्हणून तशी फाईल मूव्ह केली होती की केंद्र शासनाच्या माध्यमातून CRF मध्ये हा निधी आपल्याला मिळू शकतो का. परंतु त्यासाठी आपल्याला तो निधी CRF मधून देता येणार नाही अशा पद्धतीचं आपल्याला समजल्यामुळे तो CRF मध्ये न करणं आणि त्याला नव्याने काही करता येऊ शकतं का याचा विचार हा शासन म्हणून करायला लागलाय. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये जिल्ह्याकडून जी आहे जिल्हा नियोजनकडून किंवा जिल्हा परिषदेकडून त्याला वर्ग करणं हे सर्वच्या सर्व अपेक्षित आहे. त्याची दर्जनोक्ती करून आमच्याकडे येणं असंही अपेक्षित आहे आणि त्या संदर्भात आदरणीय दादांशी पण बोलणं झालेलं आहे आणि त्याला 1 कोटी रुपये जे लागणार आहेत त्या 1 कोटी रुपये लागणार असल्यामुळे त्याचा एक नव्याने हेड तयार करणं असं अपेक्षित आहे.
आणि त्या संदर्भातली जी फाईल आहे ती फाईल मूव्ह केलेली आहे आणि दादांनी सुद्धा त्याला सकारात्मक असं प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या बजेटमध्ये यासाठी लागणारा जो निधी आहे, जसं आता राजन साळवीजींनी जसं सांगितलं की राजन साळवीजींनी जे जसं सांगितलं की त्यांच्या मतदारसंघामध्ये असणारे जे दोन पूल आहेत त्याला अंदाजे लागणारा खर्च जो आहे तो 1.5 कोटी रुपये अंदाजे लागणारा जो खर्च आहे तो 1.5 कोटी रुपये जो खर्च आहे तो खर्च नक्की केला जाईल असं मी त्यांना आश्वासित करतो. विरोधी पक्ष नेते बोला. नाही अध्यक्ष महोदय, हे चक्रीवादळ आलंय 2021 मध्ये. माननीय रवींद्र पाटील साहेब, आपण आता 24 वर 4 दिवसांनी 24 वर जाणार आहोत. 3 वर्षाच्या कालावधीमध्ये 2 साकवं बांधून होत नाहीत आणि त्यासाठी तुम्ही नियोजन तुम्ही एकतर पालकमंत्री पूर्ण वेळ, तुम्ही कुठल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मला माहित कारण नाहीच तुम्ही, कारण ते पालकमंत्री वर्षभर झालेत, काही पालकमंत्री अजून तुमच्या जिल्हा नियोजनच्या बैठका घेत नाही, अर्धवेळ आहेत, म्हणजे तेही कंत्राटी असल्या खरं ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला मला एक सांगा की तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात, हे साकवसाठी 6 महिन्याचं 5 महिन्याचं काम आहे अध्यक्ष महोदय. 5 महिने या पोरांना 8 किलोमीटर फिरून जावं लागतं. 21 पासून 2 वर्ष झाले पायपीट सुरू आहे पोरांची. थोडं तरी आपण या संदर्भात आपल्याला विनंती आहे की किती दिवसात करणार आहात तुम्ही 2 साकव बांधायला? ते नियोजन विभागाची बैठक जिल्हा नियोजनची होईल कधी? त्या मंजुरी देतील कधी? ते 4-4 महिने बैठका घेत नाही, 6-6 महिने बैठका घेत नाही आणि त्यानंतर पुढचं जाईल, त्याला मान्यता मिळेल कधी? यामुळं तुम्हाला आमची अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही सांगा की मंत्री महोदयांनी सांगावं हे 3 महिन्यामध्ये पुढच्या हे काम आम्ही पूर्ण कर देऊ, 4 महिन्यामध्ये काहीतरी द्या ना टाइम पिरियड. नाही त्या पोरांची पायपीट सुरू आहे ना, आपण हे किती दिवसात करणार आहात याचं उत्तर आपल्याकडून. सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांची ज्या पद्धतीने मला सांगण्याचा प्रयत्न करतायत तेवढ्याच विनम्रपणे मी त्यांना सांगू इच्छितो की सदरचा विषय हा रत्नागिरीमधला आहे. रत्नागिरीमध्ये तिथे त्याला लागणारा जो खर्च जो आहे त्या साकवाला लागणारा खर्च सन्माननीय सदस्यांनी सुद्धा स्वतः सांगितलं, एका साकवाला लागणारा खर्च हा 1.5 कोटी आहे. जिल्हा नियोजनच्या माध्यमातून एखाद्या साकवाला किती खर्च करावा या संदर्भातली जी मर्यादा आहे ती 50 ते 60 लाख रुपयेच आहे. उर्वरित त्याला देता येत नाही आणि म्हणून त्याला जी मंजुरी लागते ती मंजुरी लागते ती मंजुरीसाठी आपण केंद्राकडे त्या संदर्भात CRF मधून करता येऊ शकतो का, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणारे जे साकव आहेत त्यांना लागणारा खर्च किती आहे तर तो 1300 कोटी रुपये आहे आणि म्हणून त्या सगळ्या विषयाला 1 कोटीपेक्षा जास्त खर्च लागत असल्यामुळे नव्याने असणारा जो हेड तयार करणं हे अपेक्षित आहे. आणि आदरणीय वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांशी या संदर्भातली चर्चा झाली आहे आणि त्यांनी सुद्धा त्यामध्ये सकारात्मक सांगितलंय. त्यामुळे येणाऱ्या बजेटमध्ये त्या संपूर्ण महाराष्ट्रामधील असणाऱ्या सगळ्या विषयांमध्ये आम्ही करणार आहोत. आणि जसं आपण या 2 पुलांच्या संदर्भात सांगितलं त्यापैकी एक जो पूल आहे तो सिंधुदुर्गामधला आहे, तो सिंधुदुर्गामधला पूल आहे त्याला मंजुरी ऑलरेडी दिली आहे आणि आज जसं यांनी सांगितलं की त्याला लागणारे जे पैसे आहे तो स्पेशल एसआर मधून त्याला 1.5 कोटी रुपयाचे 2 निधी देण्यात येईल. चला निकम साहेब बोला. अध्यक्ष महोदय, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब कोकणातले आहेत, त्यांनी कोकणासाठी खूप चांगली भूमिका घेतलेली आहे. परंतु ह्या विषयासाठी पण त्यांनी या सभागृहात आश्वासन दिलं होतं की सर्व कोकणातले जे साकव आहेत त्या सर्व साकवांचा साकव प्रोग्राम घेणार आणि तो प्रोग्राम मंजुरीसाठीचा शब्द त्यांनी दिला होता. आदरणीय अजितदादा इथे आहेत. मला वाटतं कोकणासाठी हा महत्वाचा विषय आहे, कारण एक विद्यार्थी शाळेत जायला 4-4 किलोमीटर अंतर चालतो. त्यामुळे या विषयासाठी देखील बजेट अंतर्गत जर तरतूद करता आली तर कोकणातले सगळे साकव पुरे होतील. म्हणून या निमित्ताने माझा प्रश्न आहे की हा पॉलिसी डिसिजन आपण घेणार का या संबंधीचा? मी या संदर्भात पुन्हा तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की फक्त कोकण नाही ताई, फक्त कोकण नाही, कोकणामध्ये फक्त 650 कोटी रुपये लागणार आहेत. उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रामधील असणारे जे साकव आहे त्याला लागणारे खर्च जो आहे तो जवळजवळ 1350 कोटी रुपये आहे. नवीन हेड तयार करून त्याला बजेटमध्ये प्रोव्हिजन करण्याच्या संदर्भातलं दादांशी मी बोललो आहे आणि पुढच्या बजेटमध्ये तो हेड तयार करून करण्यात येईल.
दोघांनाही देतो. अध्यक्ष दोघांनाही महोदय, मंत्री महोदय पूर्ण घुमून फिरून उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, प्रश्न उत्तराचा तास आहे. या प्रश्न उत्तराच्या तासामध्ये जे प्रश्न मांडले जातात त्याची उत्तरांनी तातडीनं त्याची व्यवस्था केली जाते. अशी प्रथा राहिलेली आहे. इथं सगळी जी मंडळी बसलेली आहेत ही सगळे अनुभवी आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी पॉइंटेड पॉलिसीमध्ये काय करणार आहे ते करा. याला पैसे कसे उपलब्ध करून देणार आहे तुम्ही? 50,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या करता आणि तुम्हाला हे 2 साकाव त्यांनी विचारलेले आहेत तर त्याचं तुम्ही उत्तर देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, इथं जिल्हा परिषदेच्या निवडणुका तुम्ही घेत नाही, डीबीडीसी मध्ये फंड देत नाही, अदृश्य केलेली रीती आहे. प्रश्न विरोधी घ्या. पक्षाला अदृश्य करते. अध्यक्ष महोदय, तुम्ही प्रश्न घ्या, प्रश्न. प्रश्न माझा असा आहे की हे ते 2 साकाव आहे. आमच्याही मतदारसंघामध्ये 7-8 साकाव त्याच्या ठिकाणी आहे. ठीक आहे, 7-8 जाऊ द्या, महाराष्ट्राचं जाऊ द्या. हे 2 विषय जे साळवी साहेबांनी मांडलेले आहे त्याचं आत्ताच्या आत्ता निराकरण तुम्ही करणार आहात का? सन्माननीय ताई, मी आपणास दादा एक मिनिट कदाचित आपण उत्तर ऐकलं नाही. मी ज्यावेळेला प्रश्न ज्यावेळेला उपस्थित केला त्याला लागणारा खर्च 1.5 कोटी रुपये आहे एका साकवाला. उर्वरित 2 साकवांच्या संदर्भात जेव्हा त्यांनी सांगितलं त्यावेळेला दोन्ही साकव 1.5 कोटी रुपयाचे मंजूर करणार हे पहिलंच सांगितलं. आणि पूर्ण महाराष्ट्राचे असणारे 1300 कोटी रुपये ज्याला लागणार आहे त्या संदर्भात मी सांगितलं. म्हणून तुमचा कदाचित म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा सांगितलं त्यांना देण्याच्या हेही सांगितलं की ते SR मधून मंजूर करेन हेही मी सांगितलं. कदाचित आपलं त्यावेळेला लक्ष नव्हतं. बोला. या ठिकाणी मंत्री देतो, महोदयांनी थांबा, जे एक- उत्तर एक मगाशी मिनिट दिलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या साकवाच्या संदर्भातलं हेड नवीन निर्माण करावं लागेल. माझी हरकत तिथंच आहे. मुळामध्ये साकवाचे हेड ऑलरेडी आहे. फक्त आता 60 लाख रुपयाची अंदाजपत्रिके मर्यादा 1 कोटी रुपये करावी एवढाच प्रश्न आहे. आपल्याला मागच्या अधिवेशनामध्ये मी या संदर्भात प्रश्न विचारला होता. आपण सांगितलं होतं की या संदर्भातलं 1 कोटी रुपयापर्यंत मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव आम्ही वित्त आणि नियोजन विभागाला पाठवू. मी त्या संदर्भात दादांना सुद्धा भेटून त्या संदर्भातला प्रस्ताव माझं पत्र दिलेलं आहे. आता वित्त आणि नियोजन मंत्री या ठिकाणी आहेत, आपण आहात. साधा विषय एवढाच आहे की 60 लाख रुपयावरून मर्यादा 1 कोटीवरती करणार का एवढाच प्रश्न आहे. मगासपासून तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की ती मर्यादा आणि त्या संदर्भात अजितदादांशी सकारात्मक चर्चा झाली आणि ते करणार आहेत. बोला. मंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे की रस्त्याचं दर्जोन्नती करावी आणि मग निधी द्यावा. दर्जोन्नतीसाठी त्यांनी निश्चितपणे आदेश दिलेले आहेत आणि 1.5 कोटी रुपये प्रत्येक पुलाला त्यांनी मंजूर करण्याचं मान्य केलेलं आहे सभागृहामध्ये. अध्यक्ष महोदय, हा विषय महाराष्ट्रातला साकवांचा आहे. 2 वर्षापूर्वी महाबळेश्वरला झालेल्या अतिवृष्टीमुळे महाबळेश्वर तालुक्यातले सगळे साकव वाहून गेले. मी मुद्दामून हा विषय घेतला कारण आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई इथे उपस्थित आहेत. अध्यक्ष महोदय, हजारो पर्यटक या महाबळेश्वरमध्ये येत असतात. साकव नाहीत, रस्ते नाहीत, लोक अक्षरशः शिव्या देत रस्त्यावरनं जातात आणि यामध्ये महाराष्ट्र सरकारचा महसूल बुडतो. रस्ते नसल्यामुळे, साकव नसल्यामुळे पर्यटक येण्याचे आता बंद झालेले आहेत. म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे की पर्यटकांचं लक्ष देऊन महाराष्ट्र सरकारचा महसूल, तिथल्या स्थानिकांचा रोजगार याचा विचार करून आपण तातडीने महाबळेश्वर तालुक्यातले रस्ते, विशेषतः घाटातले रस्ते आणि साकव आपण तातडीने बनवणार का? कारण आदरणीय आमचे गोगावले साहेब हे नेहमी त्या रस्त्याने जात असतात. त्यांना विचारा त्या रस्त्याची काय परिस्थिती आहे. त्यामुळे आपण हे तातडीने निधी देऊन हे बनवणार का? होय. हा विषय अतिशय महत्वाचा आहे. माझी माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला देखील विनंती आहे की काय झालं अध्यक्ष महोदय, हे मॅक्झिमम साकव किंवा हे जे पूल असतात ते नॉन प्लॅन रस्त्यावर असतात आणि आपला नियम काय आहे की ज्या रस्त्याला VRODR नंबर नाही आहे त्या रस्त्याला कुठल्याही हेडमधून काम करता येत नाही आणि त्यामुळे शेतकरी आणि सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी जाताना नरक यातना भोगावे लागतात. अध्यक्ष महोदय, माझा मुद्दा असा अध्यक्ष महोदय, एक विनंती माझी अशी आहे की डीपीसी मध्ये आपण जे रस्त्याला पैसे देतो त्याच्यातूनच साकवला पैसे देण्यासाठी सांगतात आणि त्याला पैशाची मर्यादा असतात. रस्त्याची आपली मागणी एवढी असते त्यामुळे साकवचा हेड सेपरेट करा डीपीसी मध्ये
आणि दुसरी माझी महत्वाची विनंती अशी आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना देखील की आपण कोर आणि नॉन कोर मध्ये जे रेशो ठरवलेला आहे त्या गाभा आणि बिगर गाभा क्षेत्रामध्ये तर त्याला सूट द्यावी अशा पद्धतीची विनंती केली. आपण 15,150 कोटीची डीपीसी केली महाराष्ट्राची जनरलची, परंतु 75% पैसे कोरला आणि 25% पैसे नॉन कोरला खर्च करायला सांगतात. त्यामुळे आपण या कामाला एक तर तुम्ही कोर नॉन कोरची अट रिलॅक्स करा आणि दुसरं तो प्रस्ताव आपल्याकडे विचाराधीन आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेबांनी तसं आश्वासन देखील दिलं होतं. माझं पत्र घेतलं, ती फाईल आपल्याकडे पेंडिंग आहे. माझी विनंती एवढी आहे की डीपीसी मध्ये साकव नावाचा हेड सेपरेट करा आणि त्याला कोर मधून पैसे देण्याची आम्हाला परवानगी द्या अशी माझी विनंती आहे, जेणेकरून त्याच्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाही आणि त्याला प्लॅन नॉन प्लॅनची अट आपण ठेवू नये. नॉन प्लॅन रस्त्यामध्ये साकव करताच येत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे बहुतांश रस्ते जिथं जिथं साकवची आणि पुलाची गरज आहे, शेतकऱ्यांना खूप त्रास होते, त्याला नॉन प्लॅनची ठीक आहे. देखील करण्याची आपण परवानगी देणार का, हा माझा प्रश्न आहे. ठीक आहे. सन्माननीय सदस्य यांनी चांगली सूचना केली आहे. या सर्व सूचनांचा नक्कीच येणाऱ्या काही दिवसामध्ये जे दादांशी मी मगाचपासून चर्चा करतोय, दादांनी त्यामध्ये सकारात्मक सांगितलं आहे, त्यामुळे नक्की त्याचा विचार केला जाईल. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, उत्तरमध्ये खरं नाही म्हणून सांगितलेलं आहे. पूछणार नाही. माझ्याकडे FIR ची कॉपी आहे आणि त्याचप्रमाणे 12 डिसेंबरला वरच्या सभागृहामध्ये विधान परिषदमध्ये तारांकित प्रश्न क्रमांक 10 मध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की गृह व पुरवठा विभाग संयुक्त कारवाईमध्ये जवळपास 90 टन तांदूळ सापडलेला आहे. त्यामुळे माझे 3 पॉइंटेड प्रश्न आहे. मान्यता प्राप्त पुरवठादाराला अशा प्रकारचा अवैध साठा करू शकते का? त्यांच्यावर आतापर्यंत कोणतं कारवाई केलेली आहे? त्यांचं लायसन्स आपण रद्द करणार आहे का? सन्माननीय थोडा जरा बोलू द्या. बोला मी ऐकतोय. बोला. हा सॉरी. तर सन्माननीय सदस्यांनी जी भावना मांडली हे खरं आहे का त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याची जमानत पण झालेली आहे. आणि तुम्ही जे सांगितलं का बालाजी ट्रेडिंग कंपनीचे मालक महेश अग्रवाल यांचा मुद्देमाल 3 ट्रक होता, त्यातील 88,125 किलो तांदूळ सापडलेला आहे, हे खरं आहे. आणि ह्या सर्व ट्रकच्या एकंदरीत पाहिलं आपण तर याची किंमत 45,86,971 रुपये आहे. कारवाई 2 राशन दुकाना त्याच्या संबंधित जे मिळालं पोलिसांना त्याच्या रिपोर्टच्या आधारे ते निलंबित करण्यात आलेले आहे. आणि परत 22 राशन दुकानदाराची चौकशी चालू आहे. हे तांदूळ आपण तपासण्यासाठी संबंधित विभागाकडे पाठवलेला आहे. मला वाटतं 10-15 दिवसात त्याचा रिपोर्ट येईल. आणि ह्या सर्व समोर ठेवूनच आपण अतिआवश्यक वस्तू अधिनियम कायदा 1955 मधील कलम 3 आणि 7 अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आता एकदा रिपोर्ट आला का डायरेक्ट लायसन रद्द करण्यात. अरे ऐका ना ऐकू का दादासाहेब, मी माझी अपेक्षा पुरी होऊ द्या बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय. तर याचा रिपोर्ट एकदा आला का संबंधित आता मी सांगू लागलो आपल्याला, तरीही सन्माननीय सदस्यांची अपेक्षाप्रमाणेच हा निर्णय होणार. कारण की काळ्या बाजार मधला तांदूळ आलेला आहे ते त्यांनी जे शंका व्यक्त केली ही खरी समजून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. बोला. अध्यक्ष महोदय एक मिनिट. अध्यक्ष महोदय एक मिनिट. हे विषय एक मिनिट. बसा. हे जे विषय आहे हे सिव्हिल सप्लाय हे बसा. केदार साहेब बसा. अध्यक्ष महोदय हे विषय जे उत्तर दिलेलं आहे सिव्हिल सप्लायचं उत्तर आहे. मी पणन मंत्रीला स्पष्टपणे परत एक प्रश्न विचारतो. आपले जे थेट खरेदीदार म्हणजे जे परवानधारक आहे त्याला फक्त शेतकरी पासून परवानगी माल खरेदी करण्याचा अधिकार आहे. त्यांच्या नंतर दर जेव्हा खरेदी होते त्यांचं नाव, त्यांचा पत्ता, किती माल घेतलं, का रेटवर घेतलं आणि संध्याकाळी त्याला ते आपलं जे वेबसाईट आहे त्यांच्यावर अपलोड करणं हे बंधनकारक आहे आणि त्यांनी केलं नाही. तो माझा प्रश्न असा आहे की तुमच्या साईटवर अपलोड केलेला आहे का? नाही. तर त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि त्यामुळे तुमचे कायद्यामध्ये आहे
की कदाचित कोणत्याही थेट खरेदीदारांनी समजा कायद्याचं उल्लंघन केलं तर त्यांचं लायसन्स आपण रद्द करणार. तर आपण लायसन्स रद्द करणार का? बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी ज्या ज्या भावना मांडल्या त्या खऱ्या आहे आणि जोपर्यंत अंतिम निर्णय लागत नाही तोपर्यंत त्याचा लायसन्स कॅन्सल करण्यात येईल. चला प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3. 707. एक मिनिट क्लिअर. एक कसं आहे का कोर्टामध्ये हे प्रकरण गेलेलं आहे. तुम्ही मध्ये हो त्यांना डिस्टर्ब करू नका. केदार साहेब त्यांना डिस्टर्ब करू नका. डिस्टर्ब करतात. बरोबर आहे, बोला तुम्ही. आणि मला संरक्षण आपण द्यायला पाहिजे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी पहिलेच बोललो का हे गुन्हा दाखल होईल. ऐका तर घरी परत डिस्टर्ब करताय. अरे हे गुन्हा दाखल होईल आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर कोर्टाने जे निर्णय दिला त्याच्या अधीन राहून राहील हेच बोललो मी आणि त्याचा आज रद्द केला जाईल. बसा बसा. मंत्री महोदय सदर बाब ही न्यायप्रविष्ट आहे. ह्याच्यात याचिका चालू असेल कोर्टात. ती याचिकेचा निर्णय होईस तोपर्यंत तुम्ही लायसन्स सस्पेंड करणार आहात असं म्हणताय का? हा ठीक आहे. होय. चला पुढे घ्या. प्रश्न क्रमांक 3. नाही आता झालं. आता काय? प्रश्न क्रमांक 72,707. मी जे बोलून राहिलो ते वेगळं आहे. कोणतेही थेट खरेदीदार जे खरेदीदार राहते, ज्याला लायसन्स राहते, त्याला फक्त शेतकरीपासून माल खरेदी करण्याचा अधिकार आहे. आणि हे जे माल आहे हे शेतकरीचं नाही आहे. आणि त्यामुळे त्यांनी तुमच्या कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे की त्यांनी ते थेट लायसन्सच्या आधारावर ब्लॅकचा धंदा करून राहिला. ठीक आहे. हे शेतकरीचं माल आहेच नाही, तर ते फक्त शेतकरीचं माल खरेदी करू. नाही कांबळे साहेब, मला वाटतं ह्या प्रश्नाला समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे. या ऐकून घ्या. बसून घ्या. या संदर्भात मंत्री महोदयांनी स्पष्टपणे इकडे सांगितलेलं आहे की या संदर्भातलं न्यायालयात खटला चालू आहे. सबज्युडिस मॅटर आहे आणि मॅटर सबज्युडिस असेस पर्यंत, निकाल येईपर्यंत ते लायसन्स सस्पेंड करतायत. राशन दुकानदाराचा आहे आणि इथं विषय आहे की शेतकऱ्याला माल खरेदी शेतकऱ्याला हा विषय धारक आहे ते फक्त शेतकरीपासून माल घेऊ शकते. आणि त्यांनी शेतकरीपासून नाही घेतलं हे माझ्याकडे रेकॉर्ड आहे. त्यांचे साईटवर अपलोडेड नाही आहे. त्याला दररोज साईटवर अपलोड करावं लागते. तांदूळ आमच्या जिल्ह्यामध्ये होतच नाही. मंत्री महोदय, जर का सन्मान्य सदस्यांनी आता नमूद केल्याप्रमाणे जर का कुठची अनियमितता असेल तर त्याचा आपण त्वरित शोध घेऊन नेसेसरी ऍक्शन घ्यावी. चला प्रश्न क्रमांक 3. सजेशन फॉर ऍक्शन. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 72,707. देतो या. बसा तुम्ही बसा. छापल्याप्रमाणे. एक मिनिट. काय अध्यक्ष महोदय, थांबा. माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. असं आहे, आता इथे मंत्री महोदयाने उत्तर दिलं की आम्ही आपण पुढच्या प्रश्नावर नाही, तो पहिलाच विषय आहे अध्यक्ष महोदय. ते माझं म्हणणं, हा उत्तर एवढं गंभीर आणि अशा पद्धतीने बेजबाबदारपणे डिपार्टमेंटने दिलेलं आहे. माझं म्हणणं एवढं, जर आपल्या प्रश्नामध्ये विचारलंय की 100 टन तांदूळाचा अवैध साठा, त्याच्यामध्ये चौकशी करण्याच्या बाबतीमध्ये उल्लेख आहे. आपण म्हणता हे खरं नाही, हे असं घडलेलंच नाही. माझं अध्यक्ष म्हणणं एवढंच आहे की इथे अवैध साठा सापडला आहे, न्यायप्रविष्ट आहे, एकीकडे हे उत्तर देत आहेत आणि छापील उत्तर वेगळंच आहे, काही घडलंच नाही असं म्हणतात. म्हणजे नेमकं काय आहे? मुद्दा आहे की हे डिपार्टमेंट उत्तर सुधारित करेल का? आमचं म्हणणं एवढंच आहे. हा विषय गंभीर आहे आणि एवढी सगळी चर्चा झाल्यानंतर लेखी उत्तर जे बघितलं आपण लक्षात, आपण वाचायला लक्षात येईल आपल्याला. असं कसं म्हणता येईल? एक लेखी उत्तर वेगळंच आहे. आमचं म्हणणं काहीतरी याच्यामध्ये विसंगती आहे. तुम्ही एक सांगता आणि लेखी उत्तर वेगळं आहे. सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी जो प्रश्न मांडला, मी त्याला उत्तर देताना यांनी सांगितलं का ते मार्केट कमिटीमध्ये असं घडलं का? तर मार्केट कमिटीमध्ये असं घडलेलं नाही. ऐका. अरे साहेब, खरेदीचा बोल लागलो, मला ऐकून तर घ्या. ऐकणार नाही तर मग प्रश्नाचं पूर्ण उत्तर मिळणार नाही.
मार्केट कमिटीमध्ये असं त्याचं उत्तर आहे की मार्केट कमिटीमध्ये ती खरेदी झालेली नाही किंवा बाहेर आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, यांच्या पुलगावच्या कार्यक्षेत्रामध्येच घडलेला आहे, म्हणून त्यांच्या विरुद्ध जो त्यांनी जे दिलेला लायसन आहे थेट खरेदीचा तो रद्द करण्यात आला. आता हे पोलीस जो जसं जसं तपास करल त्या पद्धतीने जे काही निर्णय ते पोलिसाच्या माध्यमातून कोर्टाचा सन्मान्य निर्णय जे लागल त्या पद्धतीने याच्या व्यतिरिक्त अजून काही कारवाई करता आली तर तेही करू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3. 72,707. वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, नागपूरचा हा जो परिसर आहे, नागपूर ते अमरावती, हा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचा भाग आहे आणि याकरता मी 2-3 माझे स्पेसिफिक प्रश्न आहे आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो. राज्य शासन नागपुरात किमान 4 अद्ययावत संत्रा निर्यात सुविधा केंद्राची निर्मिती करणार आहे का? संत्रा निर्यातीसाठी शासन नागपूर विमानतळावर एअर कार्गो उपलब्ध करून देणार आहेत का? संत्रा निर्यात वाढवायची असल्यास संत्रा वाहतूक खर्च कमी करून संत्रा निर्यातीसाठी शासन सबसिडी देण्याचा निर्णय घेणार आहे का? आणि चौथा प्रश्न, संत्र्याची रेसिड्यू फ्री टेस्ट करण्यासाठी शासन प्रयोगशाळा उभारणार का? सन्माननीय सदस्य महोदयांनी जो प्रश्न मांडला तो खरा म्हणजे केंद्राशी निगडीत आहे. केंद्र सरकारने त्यांच्या सोबत तसा करार केलेला आहे. ऐका तो खरी काय करावं बाबा काही कळत नाही मला. अध्यक्ष महोदय बोलू द्या त्यांना. हे बघा, 1 मिनिट बसा. नाही बसा. मंत्री महोदय उत्तर देत असताना पूर्ण उत्तर यायच्या आधी तुम्ही हरकत घेता, ही कुठची पद्धत झाली? त्यांचं पूर्ण उत्तर होऊ दे, तुमची हरकत असेल तर त्यानंतर घ्या. बोला. तर विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर ह्या ज्या पद्धतीने आपण पाहतो केंद्र सरकारने याच्याशी करार केलेला आहे. राज्य सरकारचा कोणताही याच्या ऐका तो खरे यार राज्य सरकारचा कोणताही याच्यामध्ये हस्तक्षेप नाही, परंतु जबाबदारी जरूर राज्य सरकारची आहे का आपल्याकडे जो संत्रा पिकतोय तो विदेशामध्ये ज्या वेळेस आपण पाठवतो त्याला लागणारा खर्च जास्त होता, म्हणून आपण गेल्या कॅबिनेटमध्येच त्याला आपण मंजुरी दिली आणि ती मंजुरी देताना 50% त्यांना त्याच्यावर अनुदान देण्यात येईल, जेणेकरून इकडचा जो संत्रा आहे तो जास्तीत जास्त बाहेर जावा. गेल्या अधिवेशनामध्ये त्यावेळेस जी प्रश्न आला होता, परंतु ह्या वेळेस आता आपण जे 169,60,00,000 रुपये याच्यासाठी गेल्या आठवड्यामध्ये मंजूर केले, म्हणून राज्य सरकार संत्रा जे काही निर्यात करतात, जे काही बांगलादेश वगैरे आजूबाजूच्या देशामध्ये पाठवतात त्यांच्यासाठी लागलेली ड्युटी जास्त असल्याने त्याला 50% पैसा राज्य सरकार देऊ लागलं. परत याच्या व्यतिरिक्त आपण जे बोलले काही व्यवस्था करणार का, तर जरूर पणन विभाग याच्यासाठी व्यवस्था करणार. संत्र्याचे जे शेतकरी पिकवणारे आहे त्यांना न्याय देताना जे काही करता येईल ते आज आता अजितदादाही समोर आहे, त्यांच्यासोबत चर्चा झाली, कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, याला आपण इतकी रक्कम मंजूर केली आणि हे सर्व मंजूर करताना काही करार जे केंद्रासोबत झालेले त्याच्यामध्ये डायरेक्ट राज्य सरकारचा कोणताही सिग्नेचर स्वाक्षरी आमच्या अधिकाऱ्याच्या नाहीये. केंद्र टू डायरेक्ट त्या कंपनीचा आणि केंद्राचा करार झालेला आहे. त्यामध्ये तरीही राज्याची जबाबदारी आहे का राज्यामध्ये ज्या वेळेस विदर्भामध्ये संत्रा पिकतोय त्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही त्या कंपन्यांशी चर्चा करून शेतकरी उत्पादक जे आहे संत्रावाले त्यांच्याशी चर्चा करून पुढील अजून निर्णय घेण्यामध्ये सरकार केंद्राचा आणि राज्य सरकारचा समन्वय करण्याचा काम करेल. बोला देशमुख साहेब बोला. अध्यक्ष महोदय, हा जो प्रश्न विचारलेला आहे याचा ओघ असा आहे की जो संत्रा विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यात होतो, अमरावती जिल्ह्यात होतो, वर्ध्यामध्ये होतो, काही जिल्ह्यामध्ये होतो, हा संत्रा जो होतो त्याची निर्यात मोठ्या प्रमाणात परदेशात झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, यासाठी अध्यक्ष महोदय माझा प्रश्न असा आहे की ही निर्यात होत असताना 2019 मध्ये अध्यक्ष महोदय 18 रुपये प्रति किलो निर्यात दर होता. आता तो दर झालाय 88 रुपये प्रति किलो. 88 रुपये प्रति किलो दर झालाय, 18 रुपयावरून 88 किलो राहिला. त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये निर्यात होत नाही संत्र्याची. आमची मागणी अशी आहे की केंद्र शासनाने याच्यामध्ये पुढाकार घेऊन बांगलादेशची चर्चा केली पाहिजे, त्यांच्याकडनं निर्यात दर जो मोठा झालाय त्याच्याशी हा निर्यात होणार नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात संत्र्याचे भाव पडले आहे. त्यामुळे राज्य शासनाने केंद्र शासनाकडे प्रयत्न करून
निर्यात दर जो 18 रुपये किलोवरनं 88 रुपये किलो गेला, तो निर्यात दर कमी करण्यासाठी राज्य शासनाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा आणि ते करावा. नंबर 2, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, नागपूर जिल्ह्यामध्ये पतंजलीचा प्रकल्प 5 वर्षापूर्वी या मिहानमध्ये चालू झाला होता अध्यक्ष महोदय. 125 एकर जमीन त्याला अतिशय कमी दरामध्ये दिली होती अध्यक्ष महोदय. आज 5 वर्ष झाले 125 एकर त्यांना अतिशय स्वस्त दरात जमीन दिली. तो पतंजलीचा प्रोजेक्ट आतापर्यंत का चालू झाला नाही, असे 2 प्रश्न माझे आहेत. नाही, पतंजलीच्या बाबतीत माझ्याकडे अधिकची माहिती नाही, आल्यानंतर मी पटलावर ठेवल. आणि दुसरं असं आहे का आयात शुल्कात मी पहिलेच बोललो तो बांगलादेशमध्ये जावं यासाठी 50% सूट राज्य सरकारने, ऐका तर खरी साहेब, ऐकून तर घ्या. तर राज्य सरकारने अध्यक्ष महोदय 170 कोटी रुपयाची तरतूद केली. ते काय त्यासाठीच केली का बांगलादेशची करारामध्ये त्यांनी जे भाव वाढवला, त्यांनी जे टॅक्सेस वाढवले, त्यासाठी आपण ही सवलत दिली. आणि संताप प्रक्रिया केंद्र सरकार करण्यासाठी त्यांच्यासाठी आपण राज्य सरकारचा एक प्लॅन तयार केला. त्यालाही 40 कोटी रुपये आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता घेतलेली आहे. आणि या माध्यमातून आपण जे 4 कोटी प्राथमिक प्रकल्पासाठी, दुय्यम प्रक्रियासाठी 40 लाख रुपये, त्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी सवलत देण्यासाठी एकूण 5 असे प्रकल्प आपण मंजूर केले. ते 29 प्रकल्पामधले 40 कोटी रुपये राज्य सरकार बी ज्या छोट्या छोट्या शेतकऱ्याच्या कंपन्या आहेत त्याला अनुदान देणार आहे. की केंद्र यांनी सांगितलं की मंत्रिमंडळाने जे निर्यात आतापर्यंत झाली त्याच्या 50% परतावा देणार असं निर्णय घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, आता संत्र्याचा सीझन संपलाय आणि आता निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. संत्र्याचा सीझन संपला आणि आता राज्य शासनाने निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. काय फायदा त्या शेतकऱ्यांना होईल अध्यक्ष महोदय? हा निर्णय घ्यायला पाहिजे होते 4 महिन्यापूर्वी. म्हणजे शेतकऱ्यांची दिशाभूल करते अध्यक्ष महोदय. मला एक सांगा, ज्यांनी आता पण अध्यक्ष महोदय 88 रुपये प्रति किलो झाल्यामुळे शेतकऱ्यांनी निर्यात केली नाही आणि आता 4 महिन्यानंतर सीझन संपल्यानंतर हे निर्णय घेत आहेत. तो बंद का झोपला होता का अध्यक्ष महोदय? सरकार झोपलं होतं का? याचं उत्तर द्या पहिले अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीप्रमाणे अजून सीझन चालू आहे. ऐका ऐका ऐका, ऐकून तर घ्या. संपलेला नाहीये, संपलेला नाहीये. उत्तर घ्या, उत्तर घ्या. बसा बसा, आपण उत्तरच घेणार नाही. उत्तर घ्या. मी तुमच्या नाही, बोला मंत्री महोदय, आपण बोला, मी ऐकतोय. मी त्या जिल्ह्यामधला संत्रा खरेदी करून जाताना घेऊन गेलो. म्हणजे संत्रा अजून मार्केटमध्ये आहे. आणि जो, अरे ऐका ना, बोला बोला, अरे ऐका तर खरी, बोला मंत्री महोदय, आपण बोला, आपण बोला, माझ्याकडे बघून बोला. दादा हसू लागले म्हणून त्यांना शंका वाटू लागली. ऐका ना, बोला. 170 कोटी रुपये ज्या वेळेस आपण व्यापाऱ्यांना देणार, जे बाहेर संत्रा पाठवणार, त्यासाठी 170 एक पेटीला देऊ शकतो का? हा पहिला मुद्दा आहे का जे गेलेले निर्यात केली ती जी भविष्यामध्ये निर्यात होणार त्यांना दोघांनाही आम्ही ते अनुदान देणार. बोला. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की आताचे जे कृषी पणन मंत्री महोदय आहेत ते पूर्वी कृषी मंत्री होते. 2019 पासून अध्यक्ष महोदय हा प्रश्न मी निर्यातीचा मांडून राहिलो. दर अधिवेशनाला हा प्रश्न मांडतो. यावेळेस मी कृषी मंत्र्यांना, पणन मंत्र्यांना हे सुद्धा सांगितलं की तुम्ही संत्रा नगरीत आपले सहर्ष स्वागत करत आहे, बॅनर सुद्धा लावू नका. तो लावण्याचा अधिकार अध्यक्ष महोदय आपल्याला नाही राहिलेला आहे. कारण जो बांगलादेशला आपला संत्रा इथून चालला, किमान 200 गाड्या अध्यक्ष महोदय रोज जात होत्या. 200 गाड्या, त्या 200 गाड्याच्या फक्त 2 गाड्यावर संत्रा आता येऊन गेलेला आहे. बांगलादेश सरकारनं 86% इम्पोर्ट ड्युटी त्या आपल्या संत्र्यावर लावला, कारण त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन चालू झालं. मी वारंवार अध्यक्ष महोदय ही मागणी करायला लागलो, पण कोणाही गांभीर्यानं घेतलेलं नाही. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की आता बांगलादेश संत्रा घेत नाही, आम्ही शेतकरी 15 दिवसाच्या वर तर संत्रा झाडावर ठेवू शकत नाही आणि ज्यूसच्या पलीकडे संत्रा तुम्ही खाऊ शकत नाही. मॉलमध्ये 15 दिवसाच्या वर तर संत्रा चालत नाही, तर त्या संत्र्याचं करायचं काय? हा मोठा प्रश्न अध्यक्ष महोदय आमच्या संत्रा उत्पादक शेतकऱ्याकडे निर्माण झाला. आणि अध्यक्ष महोदय, आमची वारंवार मागणी आहे की संत्र्यावर प्रक्रिया होणारा आपण एखादा उद्योग निर्माण करा, परंतु त्या उद्योगाच्या संदर्भात मागचंही सरकार अनुकूल होतं नाही, हे सुद्धा सरकार अनुकूल अध्यक्ष महोदय दिसत नाही. प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात 1.5 लाख हेक्टरपेक्षा जास्त संत्र्याचं क्षेत्र आहे.
किमान 20 ते 22 लाख मेट्रिक टन संत्र्याचं उत्पादन होते. एवढा मोठ्या संत्र्याचा आम्ही करायचं तरी काय, हा मोठा प्रश्न अध्यक्ष महोदय आमचा संत्रा उत्पादक तरुण शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. अध्यक्ष महोदय, बांगलादेशने संत्रा न घेतल्यामुळं पूर्णचा पूर्ण संत्रा आम्ही धुऱ्यावर नेऊन टाकलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि ह्या संत्र्यावर आता प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून स्पेसिफिक मध्ये एक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की स्वातंत्र्यापासून आजपर्यंत वारंवार घोषणा झाल्या, 11 घोषणा मी आमदार झाल्यानंतर अध्यक्ष महोदय झाले 11 घोषणा. प्रश्न घ्या, आणि- प्रश्न घ्या. नाही मुद्दा ऐकून घ्या अध्यक्ष महोदय, तुमचे बॅनर लागणार नाही अध्यक्ष महोदय. आता संत्रा नगरीत आपलं प्रश्न स्वागत घ्या. करत आहे म्हणून अध्यक्ष महोदय, आम्ही विदर्भातल्या एकूण 11,000 शेतकऱ्याची प्रोड्युसर कंपनी एक फेडरेशन तयार केलं आणि त्या अंतर्गत राज्य सरकारकडे प्रस्ताव सादर केला. त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट सुद्धा आला. परंतु त्या संत्रा प्रक्रियावर किती रुपयाचा निधी द्यायचा किंवा फेडरेशनला तो प्रक्रिया प्रकल्प चालवण्यासाठी द्यायचा किंवा नाही, याचं सरकारनं अजूनही उत्तर दिलं नाही. आणि दुसरा प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे म्हटलं की आम्ही व्यापाऱ्यांना अनुदान देऊ 150 कोटी रुपयाचं, संत्रा पिकवणारा शेतकरी वेगळा, तुम्ही व्यापारी प्रश्न घेताय की वेगळा, पुढे जाऊ मी? बांगलादेशचा प्रश्न घ्या विषय तुम्ही. वेगळा. तर अध्यक्ष तुमचा महोदय, प्रश्न काय आहे? specific अनुदान कोणाला देणार ह्या मंत्री महोदयांनी जाहीर करावं. ज्या ज्या शेतकऱ्याच्या कंपन्या आहे त्या सर्व कंपन्या सहित जो माल आतापर्यंत बाहेर पाठवला आणि आता याच्या पुढे काही असेल तर ते पाठवणार असेल, या सर्वाला 170 कोटी रुपये देण्याचा आम्ही कबूल केला कॅबिनेटमध्ये. ऐका ना, खरी कॅबिनेटमध्ये तसा निर्णय झाला. मी बोललो आता यांना संत्रा प्रक्रिया करण्यासाठी अजितदादाकडे एक मीटिंग बोलू आणि अजितदादा सहित या संत्र्या नगरीमध्ये त्यांना किती रुपयाचा प्रोजेक्ट द्यायचा तुमचा जो प्रस्ताव आहे तो, आणि आपण अधिवेशनाच्या अगोदर सन्माननीय दादाकडे ती मीटिंग घेऊ आणि त्याला न्याय देऊ. शेवटचा प्रश्न रोहित पवार बोला. अध्यक्ष महोदय, इकडे खूप कॉन्सन्ट्रेशन झालं. केदार साहेब, अध्यक्ष महोदय, त्यांचं होते ना, एक मला तर बोलू द्या. त्यांचं होते मी बोला. त्यांचं होते. अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने संत्र्याच्या बाबतीतलं उत्तर दिलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला म्हणजे सरकार पॉझिटिव्ह आहे की त्यांना मदत करायची चांगली गोष्ट आहे. दुर्दैवाने फक्त एकच आहे की संत्र्याचं पीक नाही तर त्याचे काही मौसम असतो नाही सीझन असतो, तो संपल्यानंतर आपण सरकार म्हणून जागा झालो, हरकत नाही. मग आता अशी इच्छा जर सरकारची पॉझिटिव्ह असेल शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घ्यायला, उशीर झाला असला तर 2 लाख टन उत्पादन जर आपलं संत्र्याचं होत असेल तर तुम्ही 600 कोटी रुपये आपल्याला लागू शकतात तुमच्या निकषाप्रमाणे 50%. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा राजकीय व्यासपीठावरून 2दा घोषणा केल्या, कॅबिनेटमध्ये तुम्ही निर्णय घेतला. तर आता दुसरं काय न बोलता टू द पॉइंट तुम्ही उत्तर द्यावं अशी विनंती करतो. हेक्टरी आमच्या संत्रा उत्पादकाला तुम्ही उशिरा निर्णय घेतला, त्यांचं नुकसान झालं, म्हणून हेक्टरी तुम्ही मदत करणार का? आणि ती 600-700 कोटी रुपयाची मदत ही आपल्या महाराष्ट्रातल्या संत्रा उत्पादकाला लागणार आहे, ती मदत तुम्ही हेक्टरी करणार का? असा डायरेक्ट आमचा पॉइंटेड प्रश्न आहे, ज्याला पॉइंटेड प्रश्न उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रोहित पवार साहेबांनी एक महत्वाचा शेतकऱ्यांसाठी 600 कोटी रुपयाचा पॅकेज द्यावा किंवा त्यांना नुकसान भरपाई द्यावी असा हा प्रश्न मांडलेला आहे. निश्चित याच्यासाठी मी मंत्रिमंडळासमोर चर्चा करल आणि चर्चा करून याच्यावर मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयाला वस्तुस्थिती सर्व आपण जे सांगू लागले ते सत्य समजून याची चर्चा केल्याशिवाय शेवटी पैशाचं नियोजन करावं लागतं. नुकसान किती झालेलं आहे, किती हेक्टरवर पेरले त्याचा रिपोर्ट घेऊ आपण, जे सत्य समजून तुमची बाजू आणि त्याप्रमाणे तपासून अंतिम निर्णय मंत्रिमंडळासमोर घेण्यात येईल. प्रश्न क्रमांक 4 झालं ना, आता खेचला किती खेचायचं? अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4. नाही हे प्रत्येक वेळेला पक्ष. आता पुढे गेलोय आपण, पुढे जाऊया, असं नाही चालत. वाडेटीवार साहेब बोला. छापल्याप्रमाणे आता पुढे गेल्यावर दरवेळेला तुम्ही नाही हे दोन एक प्रश्न विचारू द्या. त्यांचा संत्रा आहे अमरावती. अध्यक्ष महोदय, एक प्रश्न विचारू द्या. संत्रांचा जिल्हा आहे संत्रा. अध्यक्ष महोदय, मी अतिशय पॉइंटेड प्रश्न विचारते. शेतमाल निर्यातीचे विशिष्ट प्रोटोकॉल असतो, त्या प्रोटोकॉलमध्ये केंद्रीय वाणिज्य मंत्रालय यांनी
विविध देशांसाठी या प्रोटोकॉलमध्ये नागपुरी संत्र्याचा उल्लेख अजिबात नाही. अध्यक्ष महोदय, कोणत्याही देशात कोणता संत्रा त्या ठिकाणी खाण्यासाठी लागतो किंवा वापरला जातो याची माहिती देखील संत्रा उत्पादकांना, शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना ती दिली जात नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे संत्र्यासह इतर लिंबू वर्गीय फळांची निर्याती करण्यासाठी आपेडा आणि ICSR आणि CCIR यांच्यामध्ये 9 ऑक्टोबर 2021 ला रोजी सामंजस्य करार झालेला आहे. ही माहिती उपलब्ध न करून दिल्यामुळे अध्यक्ष महोदय, त्या करारामुळे अजिबात प्रभावी काम झालेलं नाही. माझा सरकारला पॉइंटेड प्रश्न हा आहे की संत्रा उत्पादकांचा फायदा, संत्रा व्यापाऱ्यांचा फायदा आणि संत्रा एवढे करार असूनही हा करार इफेक्टिव्ह होण्यासाठी सरकार काय पावलं उचलणार आहे? आपण यासाठी निश्चित एक बैठक बोलू आणि केंद्र सरकारकडे जाऊ आणि केंद्र सरकारनी आणि त्या कंपन्यांनी जो काही करार केलेला आहे, अरे ऐकायचं काय, केंद्र सरकारनी आता पुढे जाऊया. किती वेळ त्याचा केंद्र सरकारचा आणि त्या कंपन्याचा करार आहे, राज्य सरकारचा रोल नाहीये. पण तरीही आपला शेतकरी आहे म्हणून आपण असा हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे देऊ. चला पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मुंबई विद्यापीठातील पदव्युत्तर स्तरावरील या राज्यशास्त्र अभ्यासक्रमाच्या 4थ्या सत्राची परीक्षा 31 मार्च 2023 ला झाली, 3 एप्रिल 2023 ला झाली, त्यानंतर 25 ला पण झाली. अध्यक्ष महोदय, 6 महिने या निकालासाठी विलंब झाला. अध्यक्ष महोदय, खरं तर राज्यात काय चाललंय म्हणजे मुलं 6 महिने प्रतीक्षा करतात निकालाची. जर या ठिकाणी या अभ्यासक्रमासाठी याला जबाबदार कोण? अध्यक्ष महोदय, खरं तर परीक्षेचा निकाल हा 30 दिवसामध्ये जाहीर करावा. उत्तरात काय दिलंय? तुमच्याकडे पेपर तपासणीसाठी पुरेसा कर्मचारी वर्ग नाही, पुरेसा शिक्षक वर्ग नाही, हे उत्तराचं सांगितलंय तुम्ही. पण प्रश्न असा येतो की सरकार म्हणून तुम्ही कबूल करताय, मग विद्यापीठाला ही सगळी पदं भरायसाठी तुम्ही का परमिशन देत नाही? आज अनेक विद्यापीठामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं रिक्त आहेत, त्यामुळे सगळे निकाल या ठिकाणी विलंब होत आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर मुंबई विद्यापीठाचं नावलौकिक आहे, तिथे शिकणाऱ्या मुलांना त्याचं नावलौकिक घालवलं ना. कशासाठी घालवलं? कोणी घालवलं? कोणी? याचंही उत्तर दिलं पाहिजे. आता मी तुम्हाला मंत्र्यांनाच विचारतो, मंत्री महोदयांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी आता कुलगुरू नेमताना जो काही घोळ मागच्या 10 वर्षात झाला त्याच्यामध्ये त्याचं उत्तर लढलेलं आहे. ते आता बोलायला लावला, त्याचं उत्तर वेगळीकडे जाईल प्रश्न. त्यामध्ये तुम्ही पुण्याचा अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्याला लक्षात आणून दिलं पाहिजे की प्रश्न विचारतो, कारण 52 मिनिट झाले. मला माहिती आहे या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कायद्यातील तरतूद 85(2) प्रमाणे डॉक्टर आगाशे यांची नियुक्ती केली. यांच्यावर काय गंभीर आरोप आहेत? कसे करू शकता? प्रभारी कसा देऊ शकता? आणि मुंबई विद्यापीठासारख्या एवढ्या मोठ्या विद्यापीठामध्ये प्रभारी कुलगुरू आणि तोही शिवाजी विद्यापीठाचा. हे काय चाललंय? तुम्हाला परमनंट का नाही नेमता येत? का नाही नेमू शकत? म्हणून हे सगळे घोड तिथे होता. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की या संदर्भात पुणे नागपूर पाठोपाठ तसं झालं. अध्यक्ष महोदय, नागपूरमध्ये सुद्धा MA राज्यशास्त्राच्या अभ्यासक्रमाची 2023 उन्हाळी परीक्षा 6 महिने झाले, त्या पोरांचा अजून निकाल लागला नाही. हा पक्का महाराष्ट्रामध्ये या परीक्षांचा गोंधळ चालला. अध्यक्ष महोदय, म्हणून प्रश्न असा आहे की हे सर्व प्रश्न उपस्थित होत असताना यावर या विलंबनाची कारणं तुम्ही जे दिली ती तकलादू कारणं आहेत. यामध्ये या सगळ्या विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान 6 महिने झाले, पुढच्या सत्राचं नुकसान होतं, पुढच्या नोकरीचा प्रश्न होतो, कारण PGचा निकाल आहे हा. अशा स्थितीमध्ये माझी विनंती आहे, माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की यामध्ये जबाबदार असणाऱ्यावर निश्चित करून आपण कोणती कारवाई करणार आहात? खरं तर हे मोठमोठ्या वृत्तपत्रामध्ये सगळं छापून आलंय अध्यक्ष महोदय, आणि यासाठी या सगळ्या निकालासाठी जबाबदार 6 महिने लागत असतील तर निश्चित जबाबदारी कोणावर करणार आहात?
आणि पूर्ण वेळ त्या मुंबई विद्यापीठासाठी आपण कुलगुरू कधी देणार आहात, किती कालावधीमध्ये देणार आहात, किती स्टाफची कमतरता आहे, तो संपूर्ण स्टाफ लागणारा टीचर पासून तर या सगळ्या लागणारा जो काही कमी आहे ती किती कालावधीमध्ये आपण पूर्ण करणार आहात अध्यक्ष महोदय? माननीय अध्यक्ष महोदय, विजय वडेट्टीवार जी माझे चांगले मित्रही आहेत आणि अभ्यासू आहेत, पण आज काहीतरी ब्रीफिंग मध्ये गडबड झालेली आहे. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्रकुलगुरू नेमून 1 वर्ष झाली, त्याला तिथे कोणी प्रभारी वगैरे नाही. मध्येच तुम्ही आगाशेंकडे गेलात, ते सीओपी नावाचं एक स्वायत्त विद्यापीठ आहे, त्या आगाशेंचा त्यांचा काही संबंध आहे? तरी मध्येच तुम्ही नागपूर विद्यापीठावर गेलात. मुंबई विद्यापीठामध्ये ज्या परीक्षेच्या बाबतीत माननीय अध्यक्ष महोदय ते बोलतायत, तो केवळ ज्याला आपण डिस्टन्स एज्युकेशन म्हणतो, ज्याच्यामध्ये फक्त 456 विद्यार्थ्यांचं ऍडमिशन आहे, त्या डिस्टन्स एज्युकेशनच्या रिझल्टच्या विषयी बाकीचे सगळे रिझल्ट मुंबई विद्यापीठाचे हे लागलेले आहेत, वेळेत लागलेले आहेत. तेही मी या निमित्ताने सांगतो. एकूण परीक्षा मुंबई विद्यापीठात होतात 372. 30 दिवसात जाहीर झालेले निकाल 86. 45 दिवसात जाहीर झालेले निकाल 76. म्हणजे ते केव्हाच निकाल लागले. हा जो प्रश्न आहे तो त्याचं प्रश्नाचं शब्दरचनाच चुकीची आहे. मुंबई विद्यापीठामार्फत पदव्युत्तर, मुंबई विद्यापीठात पदव्युत्तर नाही, मुंबई विद्यापीठातल्या केवळ डिस्टन्स एज्युकेशन मधल्या पीजीचा रिझल्ट की जो फक्त 456 विद्यार्थ्यांचा आहे आणि तोही आता लागला. तो उशिरा का लागला तर मी त्याच्या बाबतीत हे मान्य करेन की त्या डिस्टन्स एज्युकेशन मध्ये पुरेशी प्राध्यापकांची संख्या नाही आणि त्या विषयामध्ये मुंबई विद्यापीठाला समज देण्यात आलेली आहे की जर डिस्टन्स एज्युकेशन मध्ये तुम्हाला पुरेसा स्टाफ अपॉइंट करता येत नसेल तर एवढी विद्यार्थी संख्या तुम्ही घेऊ नका. त्यामुळे रिझल्ट इन जनरल उशिरा लागले नाहीत, स्पेसिफिकली डिस्टन्स एज्युकेशनच्या पीजीचे उशीर लागले. वर्षाताई बोला. देतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण आणि मी स्वतः मुंबई विद्यापीठाचे विद्यार्थी होतो आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना विद्यापीठामध्ये शिकवण्याचं काम सुद्धा काही काळ मी केलेलं आहे. मला या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय सांगायचं आहे की मुंबई विद्यापीठाचा जो नावलौकिक किंवा जे वैभव पूर्वी होतं, सन्माननीय अध्यक्ष महोदय, ते आता राहिलंय का हे आपण पण जाणता, मुंबईचे मी पण जाणते. दिवसेंदिवस त्याचा नावलौकिक आणि वैभव कमी करण्याचं काम झालं. त्याला खूप सारी कारण आहेत, कारण निकाल हे त्याच्यामधलं एक महत्वाचं कारण आहे. मधल्या काळामध्ये एक्झामिनर कंट्रोलर बद्दलच खूप मोठे प्रश्न निर्माण झाले होते की त्यांच्या माध्यमातूनच परीक्षा जे आहे त्याचे कॉपी पेपर निघतात, रिझल्ट जो आहे तो निकाल म्हणजे उशिरा लावला जातो. त्यामुळे मला या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न विचारायचे. आपण सांगितलं की डिस्टन्स एज्युकेशनच्या मधले पीजीचे विद्यार्थी होते, त्यांचा जो निकाल आहे तो आम्ही उशिरा लावला. याचं कारण तिथले म्हणजे शिकवणारे शिक्षक जे आहेत त्यांची संख्या कमी आहे आणि त्यामुळे ते उशिरा लागले. सन्माननीय अध्यक्ष महोदय, तुम्ही विचार करून बघा की विद्यार्थ्यांच्या भविष्याचे असलेला हा प्रश्न आहे. मधल्या काळामध्ये खूप विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या बाबतीमध्ये खूप आंदोलनं केली आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते सन्माननीय मंत्री महोदय, थोडा तुमच्या जे कुलगुरू आहेत त्यांना सुद्धा सांगा की विद्यार्थ्यांशी त्या ठिकाणी मी 2 तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न विचारते. येणाऱ्या काळामध्ये मुंबई विद्यापीठाचा नावलौकिक वाढावा, त्याचं गतवैभव त्याला प्राप्त व्हावं म्हणून परीक्षा असतील किंवा जे मुंबई विद्यापीठाचं जे शेड्यूल असतं, जे आम्हाला पूर्ण वर्षभराचं मिळतं, शिक्षक असतील किंवा प्राध्यापक असतील यांना पूर्ण वर्षभराचं शेड्यूल मिळतं, ते त्या ठिकाणी बनून त्याच्यावर जर समजा कोणी कारवाई केली नाही तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल का? माझा पहिला प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की हा बरोबर सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही जी पदं आहेत, ही पदं रिक्त पदं लवकरात लवकर कशी भरली जातील? आणि तिसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, ह्या परीक्षांच्या बाबतीमध्ये जे घोळ मोठ्या प्रमाणामध्ये होतात, मग कॉपी असेल किंवा लेट रिझल्ट असेल, मागच्या काळात पण आपल्याला माहिती आहे प्रश्न होता मागच्या वेळेला की विद्यार्थ्यांना रिझल्ट भेटले नव्हते. अशा तऱ्हेची परिस्थिती भविष्यात होणार नाही यासाठी आपण धोरणात्मक काय निर्णय घेणार आहात? माननीय अध्यक्ष महोदय, मला हे मान्यच आहे की आपल्याला आठवत असेल की 2017-18 साली विद्यापीठाच्या परीक्षांच्या निकालाच्या बाबतीमध्ये एक वेगळी पद्धती अवलंबली गेली. ते सॉफ्टवेअर चुकीचं निघालं, मुख्यमंत्र्यांना लक्ष घालावं लागलं, असा खूप मोठा घोळ झाला आणि त्या घोळातून हळूहळू विद्यापीठ बाहेर पडून आता किती ते ट्रॅकवर आलंय. तर या आपल्या हिवाळी परीक्षा ज्या आहेत ना त्याचे निकाल येवायला लागले. त्यामुळे मुद्दा आहे तो विजयजीने जो मुद्दा उपस्थित केला तो चुकून त्यांनी इन जनरल केला, तो फक्त 456 विद्यार्थ्यांपुरता आहे. अदरवाईज गाडी ट्रॅकवर आणत मी ते मान्यच केलं. एकूण विद्यापीठात मुंबई विद्यापीठामध्ये विद्यार्थी संख्या 6 लाख.
त्या 6 लाखामध्ये परीक्षा किती, मला 1 मिनिटात सांगायचं झालं तर 372 परीक्षा. तर त्या 372 परीक्षांमधली ही एक परीक्षा. त्यामुळे बाकीचे रिझल्ट हे 30 दिवसात 45 दिवसात लागलेत. आणि करत करत गाडी किती ट्रॅकवर आता आली, तर आता जे हिवाळी परीक्षा झाल्या, ऑक्टोबर परीक्षा आपण म्हणतो आपल्या परिभाषेत, त्या ऑक्टोबर परीक्षांचे निकाल सुद्धा 30 दिवसाच्या आत लागलेले आहेत. पण जो स्टाफ कमी आहे तो भरण्याची वर्षात तो स्टाफ भरण्याची परवानगी सुद्धा दिली आहे. मुंबई विद्यापीठात 138 पदं भरायला मान्यता देण्यात आलेली आहे. बिंदू नामावली म्हणजे हा महाराष्ट्राचा खूप मोठा सिरियस विषय आहे. आपण प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. तर त्या बिंदू नामावली करून ती भरती करतो. चला लिंग घ्या. लिंग नंतर लिंग. तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री. सातारा ते कागल राष्ट्रीय महामार्गातील किणी ते कासाडे टोल नाक्यावरील बेकायदेशीर टोल वसुली होत असल्याबाबतचा प्रश्न संजय केकर यांनी उपस्थित केला होता. त्या संदर्भातली जी अनुत्तरित जी माहिती होती त्यामध्ये ती माहिती पटलावरती ठेवण्यात येते. अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. श्री सुनील केदार, श्री कुणाल पाटील, श्री नानाभाऊ पटोले, श्री बाळासाहेब थोरात, श्री अनिल देशमुख, श्री रोहित पवार, श्री जयंत पाटील, डॉक्टर जितेंद्र आव्हाड, श्री विजय वडेट्टीवार, विधानसभा सदस्य. चाकदोह जिल्हा नागपूर येथील सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनी दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता झालेल्या स्फोटात 6 महिला व 3 पुरुषांसह एकूण 9 कामगारांचा मृत्यू तर 3 जण गंभीर जखमी घडल्याची घटना. सूचनेतील विषयाचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने निवेदन करावे असे निर्देश मी यापूर्वी दिलेले आहेत. त्यामुळे सदन प्रस्तावाला मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. नाही 1 मिनिट वडेट्टीवार साहेब, मी आपल्याला 57 खाली आपण ह्याच विषयासंदर्भातली 57 ची सूचना दिलेली. मी आपल्याला त्यावेळेला सांगितलं की आपण सदनच्या वेळेला बोला. आपण म्हणालात नाही मला आत्ताच बोलायचं आहे. मी त्यावेळी आपल्याला सांगितलं आत्ता बोलला तर परत तेच सदनच्या वेळेला मी देऊ शकणार नाही. त्यामुळे आपलं ठरलेलं आणि तुम्ही ते मान्य केलं आणि आता परत तुम्हीच उभे राहता हे योग्य नाही. विषय त्यावेळेस 57 तुम्ही हा 97 मध्ये तुम्हाला निवेदन करा म्हणून त्यांना निर्देश दिलेले आहेत. बघा विषयाचं गांभीर्य आपण लक्षात घ्या अध्यक्ष महोदय. विषयाचं गांभीर्य आपण ही घटना अधिवेशन सुरू असताना आहे. खरं तर तुम्ही म्हणाला तुमचा आदर करून 57 तुम्ही फेटाळला. 9 लोकांचा जीव गेला अध्यक्ष महोदय. आपण त्यावेळेस हे सभागृह फार महत्वाचं कशासाठी हे सगळं मांडलं सकाळी. नाही ऐकून घ्या. सकाळी हेच मांडलं. तुम्हाला विनंती आहे आमची, तुम्हाला विनंती आहे की अधिवेशन सुरू असताना 9 लोकांचा मृत्यू होतो त्यावेळेस यावर चर्चा व्हायला नको. तुम्ही तर खरं म्हणजे अल्पकालीन आम्ही दिलं, खरं ही चर्चाच व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय. ह्या विदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये सेशन सुरू होऊन 3 घटना महत्वाच्या झाल्या. आता ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आमची काही मागण्या होत्या तेवढेच मागतो मी, फार काही मानत नाही. मी आज माहिती घेतली सकाळी अध्यक्ष महोदय. आम्ही जाऊन आलो काल, मी आणि सन्माननीय सदस्य सुनील केदार जाऊन आलो, उपमुख्यमंत्री जाऊन आलेत, आमचे अजितदादा जाऊन आले त्या ठिकाणी. तिथली परिस्थिती सगळी पाहून आली अध्यक्ष महोदय. मला आपण पण जाऊन आलात त्या भागाचे, त्या विधानसभा क्षेत्राचे आमदार अनिल बाबू देशमुख साहेब आहेत ते जाऊन आले. अध्यक्ष महोदय अक्षरशः शोषण चाललंय. शोषण कामगारांचं दादा आपल्या लक्षात आलं. 11,000 एक्सप्लोजिव्ह काम करणाऱ्या कंपनीमध्ये स्फोटक तयार होतात. तिकडे मिलिटरीसाठी दारुगोळा तयार होतो. अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी 11,200 अनस्किल्ड, स्किल वाल्यांना 15,000. अध्यक्ष महोदय या पोरांचं आम्ही क्वालिफिकेशन मागितलं. तिकडे एक्सप्लोजिव्ह मध्ये काम करणाऱ्या पोरांचं क्वालिफिकेशन सांगितलं ते सुद्धा दिलं नाही त्यांनी. 9 लोक त्यातील गेलेत. आणि ही मुलं यांना अक्षरशः 4,000 कामगारांचं त्या ठिकाणी शोषण चाललंय अध्यक्ष महोदय. सेफ्टीच्या संदर्भात तिथे कुठेही नॉर्म्स प्रमाणे काम नाही दिसलं आम्हाला. सेफ्टी नॉर्म्स फॉलो केले जात नाहीत, सेफ्टी मेजर्स बघितले जात नाहीत आणि अशा लोकांचा जीव जातो. त्यावेळेस फक्त सरकारने घोषित केलं 5 लाख रुपये.
आपल्याला लक्षात आणून येतो 2018 मध्ये याच कंपनीचे या कंपनीच्या मध्ये सेम कंपनी दुसरीकडे प्रोजेक्ट आहे, स्फोट झाला, अशाच प्रकारची घटना घडली, 6 लोकांचा मृत्यू झाला. सुनील भाऊ इथे आहेत, 25 लाख रुपये त्या कंपनीने दिले. दादा 2018 मध्ये 2023 मध्ये 20 लाख, म्हणजे महागाई वाढली काय कमी झालंय? हे वाढून द्यायला नको. त्या कंपनीने किमान 50 लाख रुपये दिले पाहिजेत अध्यक्ष महोदय, आता अनिल भाऊनी म्हणले त्याप्रमाणे, आणि त्याच्या कुटुंबातील एकाला नोकरी दिली पाहिजेत. त्याच्याही पलीकडे जाऊन अध्यक्ष महोदय, ही घटनेला जबाबदार कोण? आज संध्याकाळपर्यंत सरकारने या संदर्भातलं अध्यक्ष महोदय निवेदन दिलं पाहिजे. तुम्ही सांगितलं निवेदन द्या, अधिवेशन संपला, उद्या परवा संध्याकाळी देतील. काय त्या निवेदनावर चर्चा होणार आहे? आम्ही एक प्रश्न तरी विचारू शकू का? म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की हे आज घटना घडली काल, आज प्रश्न उपस्थित झाला आहे, सरकारने आज संध्याकाळपर्यंत याचं उत्तर द्यावं, आणि देणार का हा खरा विषय येतो अध्यक्ष महोदय. फॉरेस्टचा विषय, अनेक सन्मान्य विषय विरोधी पक्षनेते यांनी सर्वांच्या वतीने जे शासनाकडे म्हणणं मांडलेलं आहे त्याची शासनाने गंभीर नोंद घ्यावी, या संदर्भात निवेदन करण्याचे निर्देश मी यापूर्वी दिलेले आहेत. हे निवेदन आजचं कामकाज संपण्यापूर्वी शासनाने निवेदन करावं. चला पुढे घ्या, पुढे घ्या. औचित्याचे मुद्दे. औचित्य काय? पॉइंट ऑफ प्रोसिजर सांगा. प्रोसिजर, पॉइंट ऑफ प्रोसिजर. माझं पॉइंट ऑफ प्रोसिजर असं आहे अध्यक्ष महाराज. एक मिनिट थांबा ना, मी नियम सांगतो. अरे नियम सांगतो, मी सांगत आणि नियमात तुम्हाला बोलायला संधी देतोय. अध्यक्ष महाराज, हे पॉइंट ऑफ प्रोसिजर असं आहे, पॉइंट ऑफ प्रोसिजर असं आहे अध्यक्ष महाराज, हे 57 कैलाश एक मिनिट. हे पॉइंट ऑफ प्रोसिजर असं आहे अध्यक्ष महाराज, या घटनेमध्ये सरकारचा इन्व्हॉल्व आहे अध्यक्ष महाराज. काय सरकारचा इन्व्हॉल्व आहे? मी तुम्हाला ते सांगतो पॉइंट ऑफ प्रोसिजर. काय ही चर्चा विरोधी पक्ष नेते किंवा आमचे अनिल देशमुख मांडतात आहे. मी अध्यक्ष महाराज, या सरकारने कायद्यात अशी एक सुधारणा केली की ही जी एवढे कारखानदारी आहे यांचं इन्स्पेक्शन या सरकारने बंद करून टाकलं. जे काही इन्स्पेक्शन असतात त्याच्यामध्ये जे काही लॅकुने असतात अध्यक्ष महाराज, ते आपल्या व्यवस्थेने सांभाळायचे असतात, सरकारने सांभाळायचे असतात. याच्यात जीविताचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज, आणि ह्या घटना ज्या वारंवार महाराष्ट्रात होतात आहेत, आणि या 57च्या याच्यामध्ये आपल्याला लक्षात असेल अध्यक्ष महाराज की एखादी घटना सरकारशी निगडीत असेल तर अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी आपल्याला सरकारला उत्तर द्यावं लागेल, आणि काय चुका असतील तर त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्याची भूमिका सुद्धा सरकारने घेतली पाहिजे अध्यक्ष महाराज. जीव गेला म्हणून त्याला 25 लाख 50 लाख अशा किमती वाढवायच्या नसतात अध्यक्ष महाराज. जीव जाऊ नये याच्यासाठी कायदे करायचे असतात अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझा या पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या अध्यक्ष महाराज, तुम्ही जे काही निर्णय दिलेला आहे तो निर्णय वापसही घेऊ शकता अध्यक्ष महाराज. तुम्ही काही लक्ष्मण रेषा नसते अध्यक्ष महाराज, काय ब्रह्मलेख नसते अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, हे गरिबांचा जीव चालला, निरपराध लोकांचा चालला. बघापासून विरोधी पक्ष नेता एक गोष्ट आणतायत, अनस्किल्ड वर्कर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून भरले जातात आणि स्फोटक त्यांना हाताळायला लावतात, त्यांचे जीव जातात अध्यक्ष महाराज. म्हणून माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महाराज, कामकाज आपल्याजवळ महत्वाचे कामकाज आहेत अध्यक्ष महाराज. मला वाटतं की जनतेच्या जीवापेक्षा काही मोठं नसतं. तुम्ही 2 दिवसाला अधिवेशन वाढवा अध्यक्ष महाराज, पण ही चर्चा महत्वाची आहे. या अधिवेशनाच्या काळामध्ये 1 नाही 2 नाही 3 घटना घडल्यात. मला वाटतं आपण सरकारचं उत्तर निवेदनामार्फत मागितलेलं आहे. ते निवेदन शासनाकडनं होईल. ते निवेदन जर समाधानकारक नसेल तर इतर आयुधातनं तुम्ही ही चर्चा घडवून आणू शकाल. आता आपण पुढे जाऊया. औचित्याचे मुद्दे. हे ना एवढं बारीक. अध्यक्ष महोदय, हो मेघनाथ अध्यक्ष, त्यांना पॉइंट ऑफ फार महत्वाचा विषय. हे बघा, एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन चालू केलं की दिवसभर मग तुम्हाला औचित्य घेता येणार नाही, बाकी काहीच घेता येणार नाही. योग्य वेळेला देतो, योग्य वेळेला देतो. आता बसा. ऍडव्होकेट राहुल कुल, सूचना क्रमांक 21.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी समाज हा 54% आहे, त्यांना 27% आरक्षण निवेदन होऊ दे ओबीसी प्रवर्गात 300हून अधिक सकाळी दिलं ना जातीचा तुम्हाला? समावेश असून 57च्या वेळेला दिलं तुम्हाला या मांडायला. राज्यातील प्रमुख जाती आहेत. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता 57च्या वेळेला दिलं तुम्हाला. मराठा आरक्षण समाज बांधवांना देण्याची मागणी 57च्या वेळेला बोललात अनेक ना तुम्ही दिवसापासून या जोर विषयावर. धरू लागलेली आहे. 2018ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने मराठा समाजाला औचित्य होते आरक्षण आपण देण्याचा घेऊ. निर्णय घेतला. औचित्य होते. त्याचबरोबर सारथीसह वेगवेगळ्या शिष्यवृत्तीच्या योजना राबवण्यासंदर्भातला देतो. निर्णय घेतला. न्यायालयामध्ये हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारनं व्यवस्थित पार पाडली. परंतु नंतरच्या सरकारला हे आरक्षण टिकवता आलं नाही. आता औचित्य चालू त्यामुळे मराठा समाजाने हे आरक्षण दिलं जावं ही आग्रही भूमिका राज्यभरामध्ये घेतलेली आहे. त्या संदर्भामध्ये तातडीनं कारवाई होऊन अधिवेशन संपण्यापूर्वी निर्णय होणं आवश्यक आहे. देतो तुम्हाला. त्याचबरोबर धनगर होते, समाजाला 15 मिनिटात अनुसूचित उरकतो. जमातीचा दर्जा मिळण्याकरिता समाजाने 15 वारंवार मिनिटात मागणी उरकतो करू नये देतो. याबाबत प्रस्ताव मध्ये देता येणार प्रलंबित नाही. आहे आणि मध्ये त्याच्याबाबत देता येणार सुद्धा नाही. शासनानं अधिवेशन संपण्यापूर्वी निर्णय घोषित देतो करणं आवश्यक तुम्हाला. आहे. ओबीसी देतो बांधवांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणाला तातडीनं मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं व धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करावा अशी मागणी मी या चर्चेच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला करत आहे. या गंभीर घटनेवर चर्चा होण्यापेक्षा होते 57-97 नोटीस दिली, आपण फेटाळली. माननीय आमचे नानाभाऊंनी नियमाचा आधार घेऊन त्यांनी सांगितलं तरी पण आपण त्याला पुढे देतोय. त्या विभागाचे एकच मिनिट त्या विभागाचे सन्माननीय आमदार त्या मतदारसंघाचे प्रतिनिधी त्यांनाही आपण बोलू दिलं नाही. 9 लोकांचा जीव गेला. हे सगळं 4000 चुकीचं घडतंय. कामगार उद्ध्वस्त झाले. विरोधी पक्ष नेते. यापेक्षा आपण नाही, नाही, या खाली बसा. राज्यामध्ये जेवढी घटना घडू नये जर सरकार खाली बसा, ऐकायला खाली नसेल, बसा. तर आम्ही सभात्याग करतो अध्यक्ष महोदय. आपण सभात्याग करू नका, आम्ही आपण निषेध खाली करतो बसा. आम्ही. चला. श्री राजन साळवी, सूचना क्रमांक 36. काय झालं? नाही काय काय झालं काय? अध्यक्ष महोदय, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्यांचं होते ना. मी आहे ना. जातो हे बघा, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन योग्य वेळी देतो. प्रत्येक जण जर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून उभा राहिला तर सभागृह चालणार कसं? त्यांचा पण महत्वाचा होता ना, तुमचाच महत्वाचा आहे का? बसा तुम्ही, चालू करा. राजन साळवी. अध्यक्ष महोदय, प्रश्न उत्तराच्या तासाच्या आधी 57 अन्वये तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला परवानगी दिली, तुम्ही नाना पटोलेंना परवानगी दिली, तुम्ही सन्माननीय सदस्य अनिल देशमुखांना परवानगी दिली. तेव्हा तुम्ही सांगितलेलं होतं की स्थगनच्या वेळेस मग देणार नाही, तुम्हाला आत्ता बोलायचं असेल ते बोला. त्यावेळेस त्यांनी ते मान्य केलं, ते बोलले. त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला आदेश दिले की बाबा ही घटना गंभीरच आहे. अध्यक्ष महोदय, काल मुख्यमंत्री पण तिथं व्हिजिट केली, मी केली, देवेंद्रजींनी केली, सुधीर मुनगंटीवारजींनी केली, विरोधी पक्ष नेत्यांनी पण केली, तिथले स्थानिक आमदार म्हणून अनिल रावांनी पण केली. अतिशय गंभीर घटना. आम्ही फार बारकाईनं त्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आणि आज तुम्ही सांगितलं की सभागृह संपायच्या आत निवेदन त्याच्याबद्दलची माहिती द्या, तेही आम्ही मान्य केलं. तरी देखील अध्यक्ष महोदय, पुन्हा स्थगनच्या निमित्तानं तीच चर्चा काढायची, पुन्हा तेच बोलायचं आणि शिवाय पुन्हा वॉकआउट करून जायचं, हे बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, तुम्ही त्यांना संधी दिलेली होती, सगळी चर्चा झालेली होती, त्यांनी ती मान्य केलेली होती. अशा पद्धतीनं वागणं अध्यक्ष महोदय बरोबर नाही. राजन साळवीजी बोला. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी सिंधुदुर्ग काही एक नियमबाह्य होत नाहीये. आपण 57 वाचा, मी पण वाचलेलं आहे. काय नियमबाह्य होत आहे? पूर्वीपासून ग्रामपंचायतीकडे होते, हे चुकीचं आहे. परंतु शासनाने ते अधिकार तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी यांना दिले. त्यांचं होतं. त्यामुळे नागरिकांना घरबांधणी व घरदुरुस्ती करताना अनेक अडचणी येतात. त्यांना परवानगी घेण्याकरता गावातून तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात सतत फेऱ्या माराव्या लागतात. त्याकरता
कोकणातील सर्वपक्षीय आमदारांनी घरदुरुस्तीची परवानगी पूर्वीप्रमाणे ग्रामपंचायतीकडे देण्याबाबत मागणी केली होती. सदर मागणीच्या अनुषंगाने शासनाने दिनांक 28/11/2018 रोजी शासन निर्णय काढून त्यातील अधिसूचनेमध्ये बदल करून घरदुरुस्तीकरता परवानगी दिली. परंतु या परवानगी देताना सदर अधिसूचनेत संबंधित ग्रामपंचायतीचे अधिकार क्षेत्रातील जमिनीवर प्रचलित नियमावलीनुसार बांधकाम परवानगी देण्याचे अधिकार देण्यात आले. अध्यक्ष महोदय, बिनशेती परवानगी जमीन उपयोग ही सध्याच्या प्रचलित कार्यपद्धती करून देणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे अधिसूचनेमधील अटीमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झालेली आहे. अधिसूचनेतील प्रचलित नियम हा शब्द वगळण्यात येऊन ग्रामपंचायत हद्दीतील घर बांधकाम घरदुरुस्ती परवानगीचे अधिकार देण्यात यावे अशी तऱ्हेची आमची विनंती आहे. शासनाने तात्काळ या संदर्भात लक्ष घालून अधिसूचनेमध्ये बदल करून पूर्वीप्रमाणे ग्रामपंचायतीकडे घरबांधणी व घरदुरुस्ती परवानगी देण्याचा प्रशासन निर्णय तात्काळ करावा अशा तऱ्हेची आपल्या नम्रपणे विनंती औचित्याच्या माध्यमातून हा मुद्दा मी आपल्या नजरेमध्ये आणून देऊ इच्छितो. धन्यवाद. हा, जयंत पाटील साहेब, काय होतं? अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यामध्ये नाही, आपलं औचित्य आहे का? नाही, मी स्थगन मांडलेलं आहे आणि स्थगन आपण गेलो आता औचित्यावर आलो. फक्त उल्लेख करतो त्यानंतर सरकारने त्याकडे लक्ष द्यावं. माझे काय त्यात फार आग्रह नाही आहे, कारण तो महत्वाचा विषय आहे. अध्यक्ष काय करायचं? चला अध्यक्ष महोदय, मी स्थगन प्रस्ताव मांडलेला आहे. स्थगनचा मगाशी उल्लेख झाला नाही. मला नियम सांगायची गरज नाही त्यांनी. अध्यक्ष महोदय, स्थगन मगाशी एका स्थगनची चर्चा झाली, दुसऱ्या स्थगनची चर्चा आपण नाकारलाही नाही, त्याचा उल्लेखही केलेला नाही. केली या स्थगनचा केलेला नाही, त्यामुळे अध्यक्ष महोदय नाही केली. तुमचं नावही घेतलं मी, तुमचं नावही घेतलं. बर, पण मला मांडायचंय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील सरपंच, ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक यांच्या विविध मागण्यांसाठी त्यांनी अध्यक्ष महोदय सर्व ग्रामपंचायती बंद करून तालुका पंचायत समिती कार्यालयासमोर धरणं धरण्याचा निर्णय घेतलेला आहे. 20 तारखेला जिल्हा परिषद कार्यालयासमोर जाहीर केलेला आहे. सर्व ग्रामपंचायती जिल्ह्यातल्या बंद ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय सर्व कामकाज ठप्प ठेवल्यामुळे नागरिकांची गैरसोय होणार आहे. माझी सरकारला आपल्या मार्फत विनंती आहे की या संपाच्या बाबतीत ताबडतोब त्यांनी लक्ष घालावं आणि त्या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी लवकरात लवकर विषय श्री अबू असीम आझमी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नाही, एक मिनिट आझमी साहेब, एक मिनिट. बघा, औचित्याच्या नियमांप्रमाणे माझ्याकडे 25 औचित्याच्या मुद्द्यांचे बॅलेट निघालेला आहे. त्या 25 मध्ये श्री राहुल कुल, श्री राजन साळवी, श्री अबू असीम आझमी, श्री सुनील राणे, श्री संग्राम तोपटे, श्री सुभाष धोटे, श्री रवींद्र दंगेकर, श्री राजेश एकड़े, श्री अशोकराव चव्हाण, श्री सुनील प्रभू, श्री नाना भाऊ पटोले, श्री कुमारी प्रणिती शिंदे, श्री विनोद निकोले, श्री कैलास ढोणगे पाटील, श्रीमती सरोज अहिरे, श्री रवींद्र वायकर, श्री योगेश सागर, श्री रोहित पवार, श्री विश्वजीत कदम, श्री लहू कानडे, श्री संजय पोटनीस, श्री अमित देशमुख, श्री रणजित सावरकर, श्री संजय जगताप, श्री कैलास गोरेंट्याल, एवढे 25 सदस्य त्यांचा औचित्याचा मुद्दा मांडतील. हे बॅलेट प्रमाणे आलेला आहे. चला, श्री अबू असीम आझमी. अध्यक्ष महोदय, 8 नवंबर 2023 को जलगांव के धरन गांव में मुस्लिम समाज की एक रैली आयोजित की गई थी. इस रैली में पुलिस का पूरा परमिशन था. रैली में पुलिस साथ बंदोबस्त में थी. इस रैली में 2 बच्चों ने फलस्तीन का झंडा हाथ में लहराया. अध्यक्ष महोदय, उसके विरोध में कुछ कट्टरपंथी लोगों ने भी रैली निकाली इसी के अगेंस्ट में, और उसमें नारे लगाए, देश के गद्दारों को गोली मारो सालों को, हमास के झंडा दिखाने वालों को की धिक्कार है. इस तरह के नारे दिए गए. मगर ऊपर के सदन में विधान परिषद में एक सदस्य ने 12 दिसंबर 2023 को ये कहा कि मुस्लिम समाज की निकाली गई रैली हमास के झंडे और देश के खिलाफ नारे लगाए गए थे. अध्यक्ष महोदय, कोई नारे देश के खिलाफ नहीं थे, कोई हमास का झंडा नहीं था. अध्यक्ष महोदय, दुनिया के हर इंसाफ पसंद ने कहा है कि फलस्तीन की आजादी होना चाहिए. अध्यक्ष मैं आदरणीय अटल बिहारी वाजपेयी का अगर भाषण सुनेंगे आप, अगर आप जवाहरलाल नेहरू साहब की बात सुनेंगे, अगर आप गांधी जी का आपकी बात सुनेंगे,
तो फलस्तीन की आजादी के लिए दुनिया का हर इंसाफ पसंद देश कहता फलस्तीन आजाद होना चाहिए। अगरचे उसकी रैली का परमिशन था, उसके बाद भी लोगों ने उसके आवाज में, उसके अगेंस्ट में रैली निकालकर देश के गद्दारों को गोली मारो सालों को, और उनपे केस नहीं हुआ। और केस किस पे हुआ अध्यक्ष महोदय? जिन्होंने कोई झंडा फलस्तीन के अलावा कोई झंडा लिया नहीं था। मेरा ये निवेदन है कि जो केस 11 लोगों का पे किया गया है वो केस तुरंत विड्रॉ होना चाहिए। और जिन्होंने गलत तरीके से ये कहा कि झंडा जो है हमास का था, और हमास का झंडा नहीं था, उनके बहुत प्रेशर पे भी पुलिस केस नहीं ले रही थी, लेकिन हाउस में, ऊपर के हाउस में यह बात करने के बाद केस लिया गया। ये केस विड्रॉ होना चाहिए अध्यक्ष महोदय। धन्यवाद अध्यक्ष महोदय। राणे साहेब, सुनील राणे साहेब, संग्राम थोपटे। अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून औचित्याचा मुद्दा या ठिकाणी इथं मांडत आहे। भूमी अभिलेख विभागामध्ये हा विभाग खरं तर अध्यक्ष महोदय ब्रिटिशकालीन आणि सर्वात जुना विभाग आहे। शेत जमिनीच्या बाबतीत मोजणी, नगर भूमापनाची मोजणीची कार्यवाही विभागामार्फत अध्यक्ष महोदय होत असते। खरं तर आता महाराष्ट्र राज्यात बहुतांश शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजणी व जिव्हाळ्याचा विषय आहे। शेत जमिनीची मोजणी करण्यासाठी मान्य जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांनी ही मोजणी आज्ञावली विकसित केली आहे। या आज्ञावली मार्फत अर्जदारांनी केलेल्या अर्जानुसार मोजणीची तारीख देण्यात येते। सद्यस्थितीत भूमी अभिलेख विभागाकडे हजारो मोजणी प्रकरणे अध्यक्ष महोदय या ठिकाणी प्रलंबित असून नागरिकांच्या मोजणीच्या वेळेत निपटारा होणे कामी भूमी अभिलेख विभाग प्रयत्न करत असतो। या कामी भूमी अभिलेख विभागामार्फत रोव्हरचा वापर केला जातो। मोजणी प्रकरणांचा निपटारा करताना उप-अधीक्षक भूमी अभिलेख यांनी तालुक्यातील मोजणी प्रकरणे गाववार भूकर मापक निहाय दौरा करून देण्याची सुविधा ही मोजणीच्या आज्ञावलीमध्ये या ठिकाणी होती। शासन एका बाजूने शेतकऱ्यांच्या शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवत असून दुसऱ्या बाजूने शेतकऱ्यांना मोजणी प्रकरणाच्या तारखेपासून उप-अधीक्षक भूमी अभिलेख तसेच जिल्हा अधीक्षक भूमिलेख कार्यालयाकडे चक्रा मारावे लागत असल्याचे चित्र अध्यक्ष महोदय या ठिकाणी इथं दिसून येते। त्यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक होऊन अनावश्यकपणे भूमी अभिलेख कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत। सबब यापूर्वी प्रमाणे उप-अधीक्षक भूमी अभिलेख यांना नियोजनात बदल करण्याच्या सुविधा उपलब्ध करून दिलेस मोजणी कामाचा प्रभावीपणे निपटारा अध्यक्ष महोदय होईल आणि नागरिकांचा व शेतकऱ्यांचा वेळ त्या ठिकाणी वाचेल व सोयीप्रमाणे मोजणीच्या तारखा मिळाल्याने तक्रारीस वाव राहणार नाही। या कामी मान्य जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांना सूचना होण्याबाबत कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे। अशा या अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी अध्यक्ष महोदय औचित्याचा मुद्दा मांडत आहे। धन्यवाद। शांताराम मोरे। आज माझ्या मतदारसंघातील वाडा भिवंडी रस्त्यावर हजारो लोक आंदोलन करत आहेत अध्यक्ष महोदय। हा जो रस्ता आहे या रस्त्यावर मागच्या बजेटमध्ये पीडब्ल्यू मिनिस्टर आपले चव्हाण साहेब यांनी 90 करोड रुपये त्या रस्त्यावर मंजूर केले होते आणि ते पैसे एका कंस्ट्रक्शन कंपनीने ते काम घेतलं आणि ते पावसाळ्याच्या आधी काम केलं। या पावसाळ्यामध्ये अध्यक्षमध्ये पूर्ण रस्ता पूर्ण वाहून गेला आणि पुन्हा त्या रस्त्यावर लोकांना आंदोलन करायला आज लाईव्ह आहे अध्यक्ष महोदय, लोक आंदोलनाला उभे आहेत। त्याच्यामुळे आताही पीडब्ल्यूच्या मार्फत 70 कोटी अध्यक्ष महोदय मंजूर केलेला आहे। म्हणजे असे पैसे आपण पीडब्ल्यूच्या माध्यमातून आपण त्या रस्त्यावर पैसे टाकत जातो आणि ह्या रस्त्यावर जे तिथले जे ठेकेदार आहेत या ठेकेदारांच्या घशात घालतो की काय अशी ही परिस्थिती आहे। आमचं म्हणणं आहे तुम्ही पीडब्ल्यूडी मार्फत कुठला 1 रुपया देऊ नका। आम्हाला शासनाने तो रस्ता आहे भिवंडी वाडा मनोर हा कॉन्क्रीट रस्ता, म्हणजे कुठल्याही एजन्सीला द्या, त्या टोल नाके बसवा, आम्हाला त्याच्याची काही घेणं देणं नाही, पण तो रस्ता आम्हाला कॉन्क्रीटीकरण करून मिळावा। कारण अध्यक्ष महोदय 400-500 लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे आणि अशा लोकांना आपण त्या ठेकेदारांना पाठीशी घालत असू तर अध्यक्ष महोदय म्हणजे ठेकेदारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न पीडब्ल्यूडी करते काय असा आमचा संशय अध्यक्ष महोदय। त्याच्यामुळे या ठेकेदाराला एक तर ब्लॅकलिस्ट करावा किंवा त्या ठेकेदारावर
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. अध्यक्ष महोदय, ही माझी या ठिकाणी विनंती आहे. सुभाष थोटे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शांताराम मोरे साहेबांनी ज्या रस्त्याचा आणि तिथल्या कामाचा उल्लेख केलेला आहे, आजच संबंधित विभागाच्या मुख्य अभियंत्यांना सूचना दिल्या जातील आणि जर त्या ठेकेदाराकडनं अनियमितता झाली असेल तर तातडीनं चौकशी करून त्याच्यावर कारवाई केली जाईल. सुभाष धोटे साहेब. रवींद्र धंगेकर साहेब. सन्माननीय राजेश. माननीय अध्यक्ष, आहेत औषधाचा मुद्दा क्रमांक 22. हो. राज्य शासनाने सन 2014 मध्ये रिक्षा चालक व मालकांसाठी एक कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केली होती. त्याकरता 3 सदस्यीय समिती गठीत केली. तामिळनाडू राज्याच्या धर्तीवर तसा प्रस्ताव शासनाला सादर केला असता मान्यता दिली, परंतु अद्याप अंमलबजावणी झालेली दिसत नाहीत. त्याचबरोबर कोणत्याही सरकारी वाहनाला केंद्रीय मोटार वाहन 1989 यातील नियम 81 नुसार सरकारी वाहनांना फी माफ आहे, परंतु ही सर्व सरकारी वाहने भाडे तत्वावर घेतलेली असतात. एसटी महामंडळ, मुंबई महानगरपालिकेचे बेस्ट, पुणे महानगरपालिकेची PMT इत्यादी अनेक शहराच्या महानगरपालिकेच्या वाहनांना योग्यता प्रमाणपत्राची फी माफ आहे. ही सर्व वाहने भाडे तत्वावर प्रवासी सेवेसाठी घेतलेली असून सर्व सरकारी वाहने शासनाच्या मालकीची नाहीत. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व रिक्षांना प्रवासी सेवेचा परवाना दिलेला आहे. या सर्व रिक्षा प्रवाशांच्या सेवेसाठी मोडत असतानाही त्यांना केंद्रीय मोटार वाहन 1989 यातील नियम क्रमांक 81 नुसार योग्यता प्रमाणपत्रासाठी फी माफ करणे गरजेचे आहे. रिक्षा चालकांकडून सर्व सरकारी टॅक्स परवाना फी वसूल केली जातात व शासनाच्या सर्व नियमांचे पालन केले जाते. असे असताना त्यांना या नियमानुसार लाभ मिळत नाही. महाराष्ट्रातील असंख्य रिक्षा चालक अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीतील वर्गातील असून आर्थिकदृष्ट्या कुमकुवत आहेत. सदरील नियमानुसार रिक्षाच्या टॅक्समध्ये व परवाना फी मध्ये लाभ मिळत नाही. त्यामुळे मराठी सर्व रिक्षा चालकांना देखील मोटार वाहन कायद्यातील तरतुदीनुसार योग्यता प्रमाणपत्राची फी माफ करण्यात यावी अशी मागणी मी रिक्षा चालकांकडून केली जात आहे. तसेच ह्या महामंडळामध्ये जे रिक्षा चालक वर्षानुवर्ष तो व्यवसाय करतात त्यांची आर्थिक सुविधा एकदम कमी प्रमाणात आहे आणि त्यांना रिक्षा चालवून नंतर आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. ह्या महामंडळामध्ये त्यांना पेन्शन दिली पाहिजे अशी माझी मागणी आहे. त्याबरोबर त्यांना आरोग्याची सुविधा मिळली पाहिजे अशी ह्या औषधाच्या मुद्द्यावर मी शासनाला मनापासून विनंती करतो. मागच्याही विधानसभेमध्ये मी हा प्रश्न उपस्थित केला होता, आत्ताही करतोय. माननीय अध्यक्ष, तुम्ही जातीने लक्ष घाला. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालक आहेत आणि अत्यंत वाईट परिस्थितीतून त्यांची हालाकीचं जीवन नंतरच्या काळामध्ये असतं. तर या महामंडळानुसार त्यांना योग्य ती मदत, आर्थिक मदत केली पाहिजे अशी माझी या शासनाला विनंती आहे. सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने ESBC आणि SCBC प्रवर्गातील उमेदवारांकरता दिलेले आरक्षण न्यायालयीन निवाड्यामुळे खारिज झाल्याने राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 21 सप्टेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयाने महाराष्ट्र अधिसंख्य पदांची निर्मिती व निवड केलेल्या उमेदवारांची नियुक्ती अधिनियम 2022 अनुषंगाने दिनांक 9 सप्टेंबर 2000 पूर्वी निवड झालेल्या मात्र नियुक्ती न मिळू शकलेल्या उमेदवारांकरता अधिसंख्य पदे निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र शासनाच्या निर्णयानंतरही अद्यापही संबंधित सर्व उमेदवारांना अधिसंख्य पदावर नियुक्ती मिळालेली नाही. माझ्या माहितीनुसार यामध्ये ऊर्जा विभाग, गृह विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यासह अनेक विभागांच्या विविध पदावरील भरती प्रक्रियेतील उमेदवारांचा समावेश आहे. ते उमेदवार सातत्याने मंत्रालयाची उंबरठी झिजवत असून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने सदर उमेदवारांमध्ये नैराश्याचे व असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. आज मराठा आरक्षणासंदर्भातील चर्चेला उत्तर देताना राज्य सरकारने दिनांक 9 सप्टेंबर 2020 रोजीच्या स्थितीनुसार निवड होऊन नियुक्ती न मिळालेल्या एकूण उमेदवारांची संख्या किती होती व त्यापैकी किती उमेदवारांना आजपर्यंत नियुक्ती मिळाली, तसेच उर्वरित उमेदवारांना केव्हापर्यंत नियुक्ती मिळेल याबाबत सभागृहाला माहिती द्यावी अशी माझी अपेक्षा आहे. सन्माननीय एकंडे साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. क्रमशीर घेऊ आपण, क्रमशीर. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर नगर परिषद येथे
सन 2017-18 मध्ये मालमत्ता कराची एक रकमी नावं जशी आहेत तशी घेऊ भरणा करणाऱ्या करदात्यांना नागरिकांना थकीत रकमेवर शास्ती आकारण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, नगर परिषदेच्या करदात्यांवर आकारण्यात आलेली शास्ती माफ करण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याबाबतचा निर्णय मलकापूर नगरपालिकेने घेतलेला असून नगरपालिका मलकापूर यांनी शासनाकडे शास्तीमध्ये सूट माफी मिळावी यासाठी सविनय अर्ज सादर केलेला आहे. माननीय उपसंचालक नगर प्रशासन संचालनालय यांनी कक्ष अधिकारी नगर विकास विभाग मंत्रालय यांना पत्र देऊन थकीत रकमेवरील शास्ती माफ करण्याकरिता सूट देण्याबाबत नगर परिषद औद्योगिक नागरिक अधिनियमाच्या कलम 167 अ नुसार हे अधिकार शासनाच असल्याचे नमूद केलेले आहे. सदर पत्रानुसार शासन स्तरावरून योग्य तो निर्णय घेण्याबाबत संदर्भीय पत्रानुसार कळवण्यात आलेले आहे. माननीय मुख्याधिकारी नगरपालिका मलकापूर यांनी सादर केलेले शास्तीसह व शास्ती शिवाय मालमत्ता कर वसुलीच्या अहवालानुसार मालमत्ता करांमध्ये शास्तीबाबत मोठ्या प्रमाणात करदात्यांमध्ये असंतोष असल्याबाबत निदर्शनास आलेले आहे. शासन स्तरावरून मालमत्ता करावरील शास्ती माफ झाल्यास निव्वळ मालमत्ता कर वसुली मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. थकीत कर वसुलीच्या रकमेवरील शास्ती माफ करण्याबाबत नगर परिषद औद्योगिक नागरिक अधिनियम कलम 167 अ नुसार थकबाकीची रक्कम प्रदान करण्याबाबत सूट देण्याचे अधिकार राज्य शासनात असून सुद्धा त्यानुसार शास्तीची रक्कम माफ होण्याबाबत शासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्यामुळे नागरिकांमध्ये शासनाप्रती प्रचंड असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. तरी ही अत्यंत गंभीर बाब आहे. अशा अतिशय महत्वाच्या विषयावर मी सभागृहात औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. धन्यवाद. हे संपलं का? सन्माननीय नानाभाऊ पटोले. प्रभू साहेब आता आहेत ना? हा. अध्यक्ष महाराज, खडी तालुका शहापूर जिल्हा ठाणे येथील नियोजित महाराष्ट्र राज्य औद्योगिक क्षेत्रामधील गाव निहाय क्षेत्र खालील प्रमाणे खडी पिंपळवाडा हे सरकारी जागा बरखोलसाठी घाणेपाडा बेडेकोन त्यापैकी पहिल्या टप्प्यात जमिनीचा मोबदला, परंतु हे क्षेत्र हे पर्यावरण संवेदनशील क्षेत्रातील असून त्याची उर्वरित रक्कम वितरित न करण्यात येणे. दुसऱ्या टप्प्यामध्ये क्षेत्र वेस्टर्न घाटमध्ये समावेश असल्याने मोबदला वाटप स्थगित देण्यात येणे. शासनास राजपत्र पर्यावरण वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालय नवी दिल्ली यांनी दिनांक 3/10/2018 6/7/2022 रोजी प्रसिद्ध केले असून सदर राजपत्रामध्ये खर्डी व घाणेपाडा हे दोन गावे वेस्टर्न घाट मध्ये येत आहेत व सदर दोन्ही गावाचे एकूण क्षेत्र 74.48 हेक्टर वेस्टर्न घाट मध्ये येत असणे. यापूर्वी पहिला टप्पा व दुसरा टप्पा मधील अधिग्रहित जमिनीचा मोबदला शासनातर्फे देण्यात आलेला असणे, परंतु दुसऱ्या टप्प्यामधील खर्डी घाणेपाडा येथे स्थगित केलेल्या अधिग्रहित जमिनीचा मोबदला त्वरित अदा करण्यात न आल्याने स्थानिक शेतकऱ्यांमध्ये पसरलेल्या तीव्र असंतोषाची भावना याबाबत राज्य शासनाने चौकशी करून उर्वरित मंजूर झालेले रक्कम उपलब्ध करण्याबाबत या संदर्भातील प्रस्ताव मुख्यालयात प्रलंबित असून तो त्वरित मंजूर करण्यात यावे अशी मागणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या ठिकाणी करताय अध्यक्ष महाराज. त्याचप्रमाणे पोलीस पाटलांच्या प्रलंबित मागण्या सुद्धा ह्या तेवढ्याच महत्वाच्या अध्यक्ष महाराज. आणि पोलीस पाटलांचे वारंवार जे आंदोलन होते आणि त्या माध्यमातून त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या 2019 मध्ये सरकारने त्यांना भूलथापा दिल्यात आणि त्यांना त्यांचं मानधन वाढवलं अशा पद्धतीचं सांगितलं, पण नंतर आपण पाहिलं की पोलीस पाटलांचं मानधन वाढवलंच नाही. त्यांच्या ज्या सवलती त्यांनी मागितलेल्या आहेत त्या काही फार मोठ्या नाहीत, त्या पूर्ण कराव्यात एवढीच विनंती. सन्माननीय प्रभू साहेब, क्रमवारी घेऊ आपण. क्रमवारी. अध्यक्ष महोदय, हा औचित्याचा मुद्दा गंभीर आहे. सरकारने त्याची दखल घ्यावी
अध्यक्ष महोदय, राज्याचे नाव उज्ज्वल करणाऱ्या अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना शासकीय सेवेत थेट नियुक्त देण्याबाबत तरतूद दिनांक 9 डिसेंबर 2010 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे करण्यात आली. राज्य शासनाच्या दिनांक 10 एप्रिल 2013 रोजीच्या शासन निर्णयातील परिशिष्ट अ व ब नुसार थेट नियुक्तीसाठी ग्राह्य धरण्यात आलेल्या खेळाची यादी प्रसिद्ध केली आहे. या खेळाच्या यादीत मलखांब या खेळाचा समावेश नाही. त्यामुळे सन 2019 मधील पहिल्या जागतिक मलखांब स्पर्धेत भारताचे नेतृत्व करीत असलेल्या वैयक्तिक 4 सुवर्ण व 2 कांस्य पदके पटकावून महाराष्ट्रासह देशाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या आणि सन 2021च्या अर्जुन पुरस्कार विजेत्या कुमारी हिमानी उत्तम परब यांना शासकीय सेवेत थेट नियुक्ती मिळण्यापासून वंचित राहावे लागत आहे. राज्य शासनाच्या थेट खेळाडू भरतीच्या यादीत ऑलिम्पिक मान्यताप्राप्त खेळ खो खो, कबड्डी, बुद्धिबळ या स्पर्धेसह मलखांब या स्पर्धेचा समावेश करण्याची नितांत आवश्यकता आहे. यास्तव राज्य शासनाच्या थेट खेळाडू भरतीच्या यादीत मलखांब या स्पर्धेसाठी समावेश करून केंद्र शासनाच्या सर्वोच्च पुरस्कार पटकावणाऱ्या कुमारी हिमानी परब हिला शासकीय सेवेत थेट नियुक्ती देण्याबाबत तातडीने सकारात्मक कार्यवाही करावी असे मी औचित्याद्वारे शासनाला विनंती करीत आहे. अध्यक्ष महोदय, शासनाची नोंद सन्माननीय घ्यायची. प्रणितीताई. विनोद निकोले साहेब. विनोद निकोले. कैलास गाडगे पाटील साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या समाजाच्या विद्यार्थी युवक व युवती यांच्या शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक विकासाच्या त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनाने बार्टी सारथी महाज्योतीच्या धर्तीवर मौलाना आझाद संशोधन प्रशिक्षण संस्थेची मार्टीची स्थापना करावी अशी मागणी बऱ्याच दिवसापासून होत आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, पृथ्वीराज चव्हाण सरकारने मुस्लिम समाजातील 50 मागासलेल्या जातींना आरक्षण दिलं होतं, अध्यादेश काढला होता, पण त्यानंतरच्या सरकारनं त्याबाबत कायद्यात रूपांतर न केल्यामुळे ते आरक्षण रद्द झालं. तर अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे माझी मागणी अशी आहे की मुस्लिम समाजातील ज्या 50 मागासलेल्या जाती आहेत त्यांना आरक्षण देण्यात यावे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मातंग समाजात सुद्धा अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्थेची मागणी आरटीची ती मागणी पूर्ण करण्यात यावी. तसंच मातंग समाजाला आरटीची स्थापना करून न्याय द्यावा ही विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सरोजताई. अध्यक्ष महोदय, भगूर नगर परिषदेचे एसटीपी उभारणे व पाणी पुरवठा योजना या दोन्ही बाबत मी मुख्याधिकारी भगूर नगर परिषद व मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचे जाणीवपूर्वक कारवाई प्रलंबित ठेवण्याबाबतचे बाबतीत मी औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या देवळाली नाशिक विधानसभा मतदार संघात भगूर नगर परिषद येथे मी स्वतः मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण नाशिक यांच्यासोबत 21 जून 2022 रोजी बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये मुख्याधिकारी नगर परिषद भगूर यांच्याकडे या संदर्भात त्या दिवसापासून आज रोजीपर्यंत वारंवार पत्रव्यवहार व पाठपुरावा मी करत आहे. परंतु आज रोजीपर्यंत कुठलाही प्रस्ताव या दोन्ही विभागांकडून पोहोचवला जात नाहीये. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सदर प्रस्तावाच्या बाबतीमध्ये तांत्रिक तपासणी फी भरण्याची जी काही मुदत आहे ती संपलेली आहे आणि वारंवार मी पाठपुरावा करून सुद्धा ही फी भरली जात नाहीये. भगूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी, नगर परिषदेचे प्रशासन यांनी कोणताही पत्रव्यवहार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे केलेला नाहीये. अध्यक्ष महोदय, भगूर नगर परिषदेची जवळपास आज मितीची जी काही संख्या आहे ती 20,000पेक्षाही जास्त आहे आणि विशेष म्हणजे भगूर गाव हे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मभूमी असलेले गाव आहे आणि दारणा माई ही अत्यंत मोठी नदी आमच्याकडे आहे. या दारणा माईचं पाणी हे या सांडपाणी संपूर्ण भगूर गावाचं जाऊन अत्यंत दूषित झालेली आहे. त्यासाठी तिथल्या नागरिकांचा हक्क असलेल्या मूलभूत सोयी सुविधांसाठी सांडपाणी, एसटीपी प्लांट व पाणी पुरवठा योजना ही अत्याधुनिक स्वरूपात असणे अत्यंत आवश्यक आहे. याबाबत नगर परिषद तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सर्व प्रशासन सदर प्रस्ताव प्रलंबित ठेवण्याबाबत कारणीभूत आहेत. या सर्व संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित करीत आहे. धन्यवाद. रवींद्र वायकर साहेब. वायकर साहेब. योगेश सागर साहेब. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय,
मुंबईमध्ये 1984 साली म्हाडाच्या बैठा वसाहती कांदिवली आणि बोरिवलीमध्ये प्रबोधनकार ठाकरे आणि नगर आणि गोराई अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय वसवले गेलेत. अध्यक्ष महोदय 90 वर्षाची लीज त्यावेळेला देण्यात आली आणि प्रति क्लस्टर्स म्हणजे प्रत्येक एका खोलीसाठी एका रूमसाठी ₹1 प्रति महिना अशी लीज अमाऊंट ती 90 वर्षासाठी ठरवण्यात आली. अध्यक्ष महोदय पहिली लीज 2016 साली संपली. अध्यक्ष महोदय ₹1 लीज 2021 साली तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असताना ती लीज अध्यक्ष महोदय ₹1135 प्रति महिना प्रति रूम अशी करण्यात आली. म्हणजे 1100 पटीने ती लीज वाढवण्यात आली अध्यक्ष महोदय. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, लीज 30 वर्षांनी त्याची रिवाइज एस्टिमेट आणि व्हॅल्युएशन करून ती रिन्युअल करायची पद्धत होती, ती बदलून तर 5 वर्षांनी करायचं अध्यक्ष महोदय ठरवण्यात आलंय. मोठ्या प्रमाणात जवळजवळ 90-95% गरीब मध्यमवर्गीय मराठी परिवार अध्यक्ष महोदय त्या तिकडे असतात. अध्यक्ष महोदय ₹1 लीज ₹1135 केली आणि ती थकबाकी पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे 2016 पासून परत बाकी काढली. एकेका सोसायटीला 40 लाख ते 96 लाख रुपये म्हणजे उत्पन्नाची त्यांची अध्यक्ष महोदय मर्यादा वार्षिक 2 लाखाची, 1.5 लाखाची, 1.25 लाखाची अशी मर्यादामध्ये जगणारे ते सगळे मराठी परिवार अध्यक्ष महोदय पूर्वलक्षी प्रभावाने 40 लाख ते 96 लाख कुठून भरणार? म्हणजे मराठी माणसाला मुंबईतून उद्ध्वस्त करायचं काम त्या अध्यक्ष महोदय सरकारने केलंय. अध्यक्ष महोदय, माझी सरकारला या औचित्याच्या माध्यमातून मागणी आहे की तातडीने म्हाडाच्या बैठा वसाहती चारकोप आणि गोराईमधील ज्या आपण लीज अमाऊंट ₹1 पासून 1135 केली आहे त्याला स्थगिती देण्यात यावी आणि 2016 पासून पूर्वलक्षी प्रभावाने रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टनी ही मागणी केली जात आहे त्याला रद्द करावी अध्यक्ष महोदय. आणि दर 5 वर्षांनी रिन्युअल करण्याची जी आज टाकण्यात आली आहे ती 30 वर्षाची जुना अग्रीमेंट प्रमाणे होती ती चालू ठेवण्यात यावी अध्यक्ष महोदय, अशी औचित्याच्या माध्यमातून माझी अध्यक्ष महोदय मागणी आहे. दुसरा एक छोटासा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. मुंबई उपनगरामध्ये अध्यक्ष महोदय भाडेकरू इमारती महानगरपालिकेच्या कायद्याचा वापर करून भाडेकरूंना उद्ध्वस्त करून त्या इमारती महानगरपालिकेच्या नोटिसामार्फत तोडल्या जातात. अध्यक्ष महोदय, त्यांना पुनर्विकासाला याच सभागृहाने मंजूर केलेल्या कायद्याला आपण पुढचे नियम केले नाहीत, DCR मध्ये त्याचा समावेश केला नाही. त्यामुळे 10 वर्षापासून हजारो भाडोत्री मुंबईच्या उपनगरामध्ये इमारती तुटल्या कारणाने बाहेर भाड्याने स्वतःच्या पैशांनी राहत आहेत. अध्यक्ष महोदय, ही सरकार मायबाप आहेत. मुंबई शहरामध्ये जशा सेस बिल्डिंगला म्हाडाचा आधार दिलाय की म्हाडाने ती सेस बिल्डिंग बांधावी, जर घरमालक बांधत नसेल तर त्या महानगरपालिकेच्या उपनगरामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय असे तुटलेल्या बिल्डिंगच्या संदर्भामध्ये कायदा करून मुंबई महानगरपालिका किंवा स्वतंत्र एजन्सी म्हाडामार्फत त्या इमारतीचा विकास लँडलॉर्डचाही हित राखून ठेवण्यात यावा आणि भाडोत्रीने त्यांचा घर मिळावा याचा निर्णय सरकारने करावा ही विनंती अध्यक्ष महोदय. सन्माननीय दादा. अध्यक्ष महोदय, अग्निवीर या योजनेच्या अंतर्गत आपल्या देशातून आणि आपल्या राज्यातून लाखो युवा हे देशाची सेवा करण्यासाठी सैन्यामध्ये दाखल होत आहेत. माहे ऑक्टोबर 2023 मध्ये लडाखच्या सियाचीन येथील लाईन ऑफ ड्युटी येथे तैनात असताना बुलढाण्याच्या पिंपळगाव सराई गावातील सुपुत्र अक्षय लक्ष्मण गवते शहीद झाले. सदरील शहीद जवानाच्या कुटुंबास राज्य शासनाकडून 10 लाखाची मदत जाहीर झाली आहे आणि ती मिळाली सुद्धा आहे. परंतु सदरील जवान अग्निवीर योजनेतून सैन्यात भरती झाला असल्याने सदरील जवानास ग्रॅच्युटी, कुटुंबास पेन्शन यासारखे कुठलेही लाभ मिळणार नाही. काही प्रमाणात आर्थिक मदत ही केंद्र सरकारकडून झाली असली तरी अग्निवीर व जे नॉर्मल सैनिक असतात त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत आहे. ती येत्या काळामध्ये राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून भरून काढावी लागतील. कुटुंबातील एकमेव कमावती व्यक्ती गेल्याने सदरील जवानाचे कुटुंब आर्थिक अडचणीत आले आहे. त्यामुळे राज्य शासनाने शहीद जवानाच्या कुटुंबास नॉर्मल जवानांना ज्या पद्धतीने मदत केली जाते म्हणजे 1 कोटी पर्यंत मदत करण्याची गरज आहे. त्यामुळे राज्य सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता
एखादा व्यक्ती जर देशासाठी शहीद होत असेल तर त्याच्यामध्ये भेदभाव न करता तेवढीच मदत त्या शहीद जवानाला मिळावी अशी विनंती इथं करतो. सदरील कुटुंबाचे घर अजून कच्चे असून पडक्या अवस्थेत असल्याने शासनाने स्पेशल केस म्हणून सदरील कुटुंबास प्राधान्याने घरकुल योजनेत लाभ देणे गरजेचे आहे. तसेच कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरीमध्ये प्राधान्य देण्याबाबतीचा विचार हा राज्य सरकारकडनं करण्यात यावा. तरी शासनाने सदरील शहीद जवानाच्या कुटुंबास न्याय द्यावा अशी मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाला करीत आहे. धन्यवाद. विश्वजित कदम साहेब. लहू कानडे साहेब. अध्यक्ष महाराज, माझ्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील श्रीरामपूर येथील बस स्थानक 50 वर्षापूर्वी बांधून झालेलं आहे आणि सद्यस्थितीत ते मोडकळीस आलेलं आहे. त्याची ती अवस्था सध्याच्या बस स्थानकाच्या कामकाजासाठी प्रवाशांसाठी अपुरी पडत आहे. यासाठी बीओटी तत्वावर बस स्थानकाच्या जागेचा बांधा वापरावा हस्तांतरित करा अशा स्वरूपाचा प्रस्ताव 2020 साली शासनाकडे दिलेला आहे. या बस स्थानकाला जोडून राज्य महामंडळाची 5 ते 5.5 एकर जमीन आहे आणि ती जमीन देखील आता अनधिकृतपणे बळकावण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढी जमीन असताना आणि सर्व तांत्रिक मान्यता घेऊन हा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला असताना अद्यापही त्याला मान्यता मिळत नाही. या औचित्याच्या मुद्द्याद्वारे हा श्रीरामपूर बसस्थानक नूतनीकरणाचा बीओटीचा प्रस्ताव शासनाने तातडीने मंजूर करावा अशी मी मागणी करतोय. सन्माननीय संजय पुतनीस साहेब. अमित देशमुख साहेब. सावरकर साहेब. अमित देशमुख साहेब. अमित देशमुख साहेब. अमित देशमुख साहेब. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सावरकर साहेब. अकोला सावरकर साहेब. देतो अकोला त्यांचं होऊन जाईल. नाही नाही, नंतर सावरकर साहेब. अमित देशमुख साहेब. सावरकर साहेब. देतो ना मी. देतो साहेब. देतो. अकोला जिल्हा येथे एक आपलं सुपर स्पेशालिटी आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे. महिला रुग्णांवर अतिशय हलगर्जीपणे उपचार करून 2-2 मिनिटात देऊन टाकू. जवळपास दगावण्याची स्थिती आली होती म्हणून कारवाईसाठी औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाअंतर्गत सर्वोत्तर रुग्णालयात सौ मोनिका निवृत्ती मसाळ या महिलेला 2/12/2023 रोजी प्रसूतीसाठी रुग्णालयात भरती करण्यात आले. 5 तारखेला सिझरिंग झालं आणि 13 तारखेला त्या महिलेला परत बोलावलं तपासणीसाठी. तपासणी केल्यानंतर टाके काढून टाकायचा निर्णय घेतला. टाके काढले आणि त्या दिवशी रात्री 2 वाजता त्या महिलेचे अख्खे टाके तुटले पोटाचे कोणाचं आणि रक्तस्राव व्हायला लागला. घाबरून पेशंटच्या नातेवाईकांनी पेशंटला दवाखान्यात भरती केले. 2 तास कोणी भरती करून घ्यायला तयार नव्हतं, सोनोग्राफी करायला नव्हतं. सकाळी इलाज सुरू झाला आणि म्हणून अशा या सर्वोपचार रुग्णालयाच्या बाबतीत अमित देशमुख असतानाही मी अनेकदा तक्रारी केल्या, गिरीश महाजन असतानाही तक्रारी केल्या आणि आता हसन मुश्रीफ साहेब असतानाही तक्रारी करून राहिलो. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, आमचे पालकमंत्री इथं आहेत, व्यक्तिगत लक्ष घालून या रुग्णालयातील हा जो हलगर्जीपणा आहे, माझं असं म्हणणं नाही कोणाला निलंबित करा, कोणाला काढून टाका, पण कुठतरी संवेदना असल्या पाहिजे, कुठतरी याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. या बाबतीत स्पष्ट निर्देश देण्यात यावे. संजय जगताप साहेब. गोरंट्याल साहेब. अध्यक्ष महाराज धन्यवाद.
मंजिल तक पहुंचते ही मेरा एक पैर कट गया, सड़क क्या चौड़ी हुई, मेरा गांव कट गया। अध्यक्ष महाराज, नांदेड़ टू मुंबई जो समृद्धि महामार्ग बनाया गया है, ये जालना होते गया है सर। जालना शहर का जो पानी पुरोठा की जो योजना है, जिसको घानेवाड़ी तालाब कहते हैं, निजाम कॉलोनी तालाब, वहां से राइजिंग पाइप से पानी जालना शहर को आता है। उस राइजिंग पाइप के ऊपर समृद्धि के लोगों ने वहां पुल बना दिया। सर प्रॉब्लम ये है कि अगर कल लीकेज होता है या पाइप में कुछ खराबी आती है तो पानी पुरोठा रुक जाएगा, उसकी कोई व्यवस्था समृद्धि के लोगों ने किया नहीं। सर जालना में जो काम के करते हैं, जो मोन्टो कार्लो कंपनी ने काम किया है, 8 फेज में काम किया और 8 फेज के अंदर तकरीबन उन्होंने जो गौण खनिज का उपयोग किया उस पर संबंधित तहसीलदार ने 328 कोटी रुपए का जुर्माना लगाया। ये मोन्टी कार्लो कंपनी हाई कोर्ट में गई, हाई कोर्ट ने उनको कोई रिलीफ नहीं किया। ये सुप्रीम कोर्ट में गई, सुप्रीम कोर्ट ने भी उनको स्वीकृत नहीं किया। लेकिन अपना महाराज गवर्नमेंट ने एक नया जीआर निकाला है और मोन्टो कार्लो कंपनी का 328 रुपए माफ किया, उसी 328 करोड़ रुपए माफ किया। उसी तरह एक कोजी प्रॉपर्टी प्राइवेट लिमिटेड है सर, उसके तकरीबन 465 करोड़ रुपए राज्य शासन ने माफ किया। मेरी रिक्वेस्ट है, जो महसूल इन्होंने डुबाए, चाहे मोन्टी कार्लो हो चाहे कोजी प्रॉपर्टी हो, इनसे वसूल किया जाए, ये मेरी विनती है। जय हिंद, जय महाराष्ट्र। लक्षवेधी नाही, आता आपण जे बॅलेट मध्ये होते आपलं अध्यक्ष साहेबांनी आपल्याला सूचना दिल्या होत्या। बॅलेटवर जेवढे होते तेवढे आपण घेतलेत। बॅलेटवर होते तेवढे घेतलेत आपण। आपल्याला सीएम साहेबांना रिप्लाय द्यायचा आहे 4 वाजेपर्यंत, लक्षवेधी संपवून। लक्षवेधी क्रमांक 1, लक्षवेधी क्रमांक 1। अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे लक्षवेधी अध्यक्ष क्रमांक 1। महाराज, ही अत्यंत महत्वाच्या आणि अत्यंत गंभीर अशा प्रश्नावर मी ही लक्षवेधी विचारलेली आहे। शासनाने जे उत्तर दिलेलं आहे लक्षवेधी पुकारली त्या उत्तरामध्येच सन 2021-22 मधल्या 4,05,656 लक्षवेधी कोण आणि म्हणतात? 22-23 मधील 3,36,426 अशा एकूण कानडे साहेब 7,42,082 विद्यार्थ्याची सन 21-22 पासून 1,657 कोटी रुपयाची शिष्यवृत्ती थकीत आहे। शासनाने या उत्तरामध्ये असंही सांगितलेलं आहे की राज्य सरकारचा जो 40% हिस्सा आहे तो वेळच्या वेळी वितरित केला जातो आहे। नंतर देतो जरा लक्षवेधी पुकारतात, मांडतात ते वितरित करण्यात आलेला आहे। ना लक्षवेधी मांडतात कानडे साहेब, आणि कंटिन्यू करा। त्यामध्ये सर्व पैसे खर्चही झालेले आहेत। अध्यक्ष महाराज, माझ्याकडे शासनाने दिलेलीच आकडेवारी आहे। आपण त्याकडे थोडंसं लक्ष दिलं तरी देखील आपल्या लक्षात येईल का 21-22 मध्ये शासनाने जो 40% हिस्सा दिला 5,24,000 विद्यार्थ्यांना, तो जवळपास 1,222 कोटी रुपयाचा आहे। त्याच्या अगेन्स्ट 22-23 अखेर 4,55,000 विद्यार्थ्यांना जो 40% हिस्सा दिला आहे तो मात्र 21-22च्या जवळपास निम्मा म्हणजे 694 कोटी एवढाच आहे। आणि 23-24 मध्ये तर केवळ 189 कोटी देण्यात आलेले आहे। अध्यक्ष महाराज, जवळपास महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप घेऊन शिकणाऱ्या अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांची संख्या
5 लाखापेक्षा अधिक आहे. या विद्यार्थ्यांना जर 3-3 वर्ष गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप मिळत नसेल तर या विद्यार्थ्यांच्या किती अडचणी निर्माण होत असतील याची कल्पना आपण करायला हवी. अशी स्कॉलरशिप घेऊन माझ्यासारखा विद्यार्थी शिकला, परंतु जर महिन्याला 2 महिन्यांनी स्कॉलरशिप मिळाली नाही तर आम्हाला हाताने भाकरी करून देखील खाता येत नव्हत्या. इथे तर शैक्षणिक शुल्क महाविद्यालयांना मिळत नाही. एका बाजूला सर्व प्रकारचं व्यावसायिक शिक्षण महाग झालंय. केवळ या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप मिळते त्या मुलांना म्हणून महाविद्यालय या अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देतात, परंतु जेव्हा वर्ष 2-2 वर्ष त्या महाविद्यालयांना ही शिष्यवृत्तीची रक्कम मिळत नाही तेव्हा विद्यार्थ्यांना अत्यंत ह्युमिलिएट केलं जातं. अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण होऊन त्यांना त्यांचे शाळा सोडल्याचे दाखले दिले जात नाहीत. अध्यक्ष महोदय, अत्यंत नम्रपणे आपल्या लक्षामध्ये एक गोष्ट आणून देतो. आज महाराष्ट्रभर आरक्षणासाठीचं वातावरण आहे आणि त्याची बीज या शिष्यवृत्तीमध्ये आहेत. केवळ आणि केवळ समाजातील गरीब वर्गाला, ओबीसी असतील, एससी असतील, एसटी असतील, त्यांना केवळ आणि केवळ या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून हे शिक्षण घेता येत आहे. खरं तर प्रश्न विचारा. प्रश्न सर, प्रश्न असा आहे की 3-3 वर्ष ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळालेली नाही. सरकारही कबूल करत आहे की केंद्र सरकारच्या 60% रक्कम 3 वर्षापासून मिळालेली नाही. त्यासाठी न्यायालयीन न्यायप्रविष्ट प्रकरणाचा इथं उल्लेख केला जातो. साहेब, त्याचाही निकाल केव्हाच लागलेला आहे. असंच जर चालू राहिलं तर लाखो विद्यार्थी उच्च शिक्षणापासून प्रश्न वंचित विचारा. राहतील. यासाठी शासनाचं धोरण काय आहे? शासन तातडीने ही सर्व शिष्यवृत्ती या विद्यार्थ्यांना देणार आहे का? टोपे साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय सभासदांनी विचारल्या प्रश्नाप्रमाणे शिष्यवृत्तीच्या बाबतीमध्ये एससी विद्यार्थ्यांना पोस्ट मॅट्रिक नंतर स्कॉलरशिप दिली जाते. त्याच्यामध्ये 60% हा केंद्र सरकारचा हिस्सा आहे आणि 40% हा राज्य सरकारचा हिस्सा आहे. राज्य सरकारने आपले 40% पैसे या ठिकाणी दिलेले आहे, पण आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये शिक्षण संस्थेचे काही लोक कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की जे डीबीटीच्या बाबतीमध्ये केंद्र सरकार पैसे देत आहे ते पैसे डायरेक्ट त्यांना न देता संस्थेला देण्यात यावे. त्यामुळे हायकोर्टामध्ये ही केस गेल्यानंतर हायकोर्टाने त्या बाबतीमध्ये निकाल दिला. त्याच्यानंतर केंद्र सरकार हे सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकार गेल्यानंतर केंद्र सरकारने पुन्हा सांगितलं की आपण हायकोर्टामध्ये जावं आणि हायकोर्टाने असा निकाल दिला की केंद्र सरकारने जे मान्य केलं आहे की 60% पैसे हे डायरेक्ट विद्यार्थ्याच्या खात्यावर जावेत. तो निकाल आता 5 डिसेंबरला लागलेला आहे, जस्ट लागलेला आहे तो निकाल. आणि 60% पैसे हे त्याच्यामुळे 2 वर्ष थांबलेत. राज्याचे याच्यामध्ये एकही पैसा थांबलेला नाही. राज्याचा जो 40% पैसा आहे जो विद्यार्थ्यांना दिला जातो तो सगळा पैसा राज्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. पण केंद्र सरकारच्या माध्यमातून संस्था चालक हे हायकोर्टामध्ये गेल्यामुळे, हायकोर्टातून पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय झाल्यामुळं, सुप्रीम कोर्टाने पुन्हा हायकोर्टामध्ये पाठवल्यामुळं या ठिकाणी याला विलंब झालाय. पण आपल्याला सांगायला वाटेल की 5 डिसेंबरला याचा निकाल लागलेला आहे. जवळपास 900 कोटी रुपयाचं केंद्र सरकारच्या माध्यमातून माहिती मागवली गेली आहे. पैशाचं वितरण सुरू होत आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे हे पैसे विद्यार्थ्यांच्या खात्यावर जाणार आहे. काही संस्था चालकांची अशा तक्रारी होत्या की ह्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर पैसे जातात, त्याच्यामुळे मग ते संस्था चालकांना पैसा देत नाही. संस्था चालकांना पैसा देत नसल्यामुळे संस्था चालकांचं नुकसान होतं. पण सुप्रीम कोर्टाने असा अभ्यास केला की इतर राज्यांचा अभ्यास मागवला की त्या ठिकाणी काय आहे
तर काही ठिकाणी संस्था चालकांच्या इतर राज्यांमध्ये, आपल्या राज्यामध्ये म्हणत नाही, की बोगस विद्यार्थी दिसून आले, काही ठिकाणी मोठे प्रॉब्लेम दिसून आले. त्यामुळे त्यांनी हा पैसा संस्थेला न जाता डायरेक्ट विद्यार्थ्याकडे जावा. आमची विनंती हीच आहे की काही विद्यार्थी त्याच्याकरता काही प्रमाणामध्ये पैसे संस्थेला देत नाही, तर आम्ही ते परिपत्रक पण काढणार आहोत की ज्या विद्यार्थ्याला केंद्र सरकारकडनं पोर्टलवरून जे पैसे, डीबीटी कडून जे पैसे येत आहेत, तर त्यांनी संस्थेचे पैसे सुद्धा 8 दिवसाच्या आत अदा करावे, जेणेकरून संस्था चालकांचेही पैसे मिळतील आणि जो आमचा विद्यार्थी, मागासवर्गीय विद्यार्थी शिकण्याचे स्वप्न बघतोय तेही पूर्ण होईल. टोपे साहेब. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय, आपण म्हणाले ती गोष्ट ठीक आहे, कोर्टाच्या संदर्भाने आपण सांगितली ती गोष्ट ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय यामध्ये आपण म्हणाले विद्यार्थ्यांना आम्ही सूचित करू की बाबा तुम्ही ट्युशन फीस जमा करा. अध्यक्ष महोदय, मी अनेक कॉलेजेसचं उदाहरण देऊन सांग. अध्यक्ष महोदय, याच्यात अशी संस्था चालकांची अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की जी स्कॉलरशिपची पैसे असतात ते त्यांच्या खात्यात जाऊ द्या डीबीटी मध्ये, पण जी ऍक्च्युअल ट्युशन फी असते, ऍक्च्युअल ट्युशन फी, ती ट्युशन फी तरी संस्थेच्या किंवा कॉलेजच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, एकदा का टीसी घेऊन गेला विद्यार्थी तर परत ते पैसे येत नाहीत. असे शेकडो विद्यार्थ्यांच्या संदर्भाने हा विषय घडलेला आहे आणि मंत्री महोदय म्हणतात की आपण त्यांना सूचित करू वगैरे, नुसता सूचना देऊन होणार नाही अध्यक्ष महोदय. त्यामध्ये ज्याचा ज्याचा हक्क, ज्याचा ज्याचा विषय असेल तो ते व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय पहिला प्रश्न हा आहे की विद्यार्थ्यांच्या शेवटी विद्यार्थी हाच केंद्रबिंदू आहे, विद्यार्थ्यांचं हित जपणं हेच सगळं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. पण विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिपचे पैसे विद्यार्थ्यांच्या डीबीटीच्या खात्यात असावेत, बाकी ट्युशन फी जी आहे ती मात्र कॉलेजच्या खात्यात दिली जाईल का अध्यक्ष महोदय? त्यासाठी कुठल्याही परिस्थितीत ट्युशन फी बुडणार नाही याबाबतची काय खात्री केली जाणार अध्यक्ष महोदय? हा पहिला प्रश्न. अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी अध्यक्ष महोदय जवळजवळ याच आता महागाई एवढी झालेली आहे, आज 293 वर सुद्धा चर्चा आहे अध्यक्ष महोदय. या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने स्कॉलरशिपचे पैसे सुद्धा वर्षानुवर्ष 5-6 वर्ष झाले अध्यक्ष महोदय मागासवर्गीय समाजाच्या आपल्या सामाजिक न्याय विभागाचे पैसे वाढलेले नाहीत. त्यामुळे स्कॉलरशिपचे पैसे सुद्धा वाढले पाहिजेत ही सुद्धा मागणी आहे. त्याबाबत सरकार पॉझिटिव्ह निर्णय घेणार का अध्यक्ष महोदय? दुसरा, आणि अध्यक्ष महोदय पॉलिटेक्निक कॉलेज हे एक अशी इन्स्टिट्यूट आहे अध्यक्ष महोदय की ज्याच्या बाबतीत FRA म्हणजे फीज रेग्युलेटरी अथॉरिटी झालेलीच नाही आणि त्यामुळे वर्षानुवर्ष अध्यक्ष महोदय फीज रेग्युलेशन होत नाही. म्हणजे जी काही वाढवायची असेल फीज एखाद्या कॉलेजला तर अध्यक्ष महोदय रेग्युलेटरी अथॉरिटी नसल्यामुळे ते काम होत नाही. त्यामुळे ती रेग्युलेटरी अथॉरिटी पॉलिटेक्निक कॉलेजच्या संदर्भाने केव्हा त्या ठिकाणी केली जाणार अध्यक्ष महोदय, ती तातडीनं केली जावी अशी अपेक्षा सुद्धा अध्यक्ष महोदय या ठिकाणी निश्चित प्रकारे आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारच्या निर्णयानुसारच केंद्र सरकारने डायरेक्ट हे सांगितलंय की थेट पैसे खात्यामध्ये जमा करावेत. शेवटी हा केंद्र सरकारचा निर्णय आहे. आम्ही आपल्या सूचना केंद्र सरकारपर्यंत फक्त कळवू शकतो, पण केंद्र सरकारकडे हे आम्ही मांडलं तरी केंद्र सरकार या गोष्टी मान्य करायला तयार नाही. केंद्र सरकारचं असं म्हणणं आहे की इतर राज्यांचे जे अनुभव आहे की तिथं बोगस विद्यार्थी दाखवले गेले, बोगस विद्यार्थ्यांचे पैसे उकळले गेले, हे इतर राज्यांमध्ये या ठिकाणी आणि हे त्यांच्या लक्षामध्ये आल्यामुळे त्यांनी आपल्या हायकोर्टाला सांगितलं हायकोर्टाकडे जा आणि हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार या ठिकाणी निर्णय दिला की जे केंद्र सरकारने सांगितलंय त्या पद्धतीने अंमलबजावणी करा. शेवटी हा जो निर्णय हा महाशय कोर्टाने दिला असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला काही फेरफार करता येणार नाही. पण तरी सुद्धा मी पूर्वी जे बोललो की विद्यार्थ्यांना बाबतीमध्ये असं परिपत्रक काढण्यात येईल की बाबा या ठिकाणी आपल्याला ज्या दिवशी पैसे येतील त्याच्या 8 दिवसाच्या आत तुम्ही संस्था चालकांचे जे पैसे आहे, जसं टोपे साहेब आपण म्हणलात त्या पद्धतीनं पैसे तुम्ही संस्थेला द्यावेत. आणि मला तरी असं वाटतं की त्याच्यामध्ये जरी आपल्याला चेंजेस करायचे असेल तर शेवटी केंद्र सरकारला या ठिकाणी विनंती केल्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. माननीय उच्च न्यायालय केंद्र शासनाने धोरण कायम ठेवलेले आहे. त्या धोरण कायम ठेवल्यामुळे आपण या गोष्टीचा विचार करू शकत नाही. आणि या ठिकाणी आपण जे बोललात ते सत्य आहे की या ठिकाणी वाढ जी व्हायला पाहिजे 5 वर्षापासून वाढ झालेली नाही. या ठिकाणी कॅबिनेटमध्ये तो विषय मांडण्यात येईल किंवा मुख्यमंत्र्यांबरोबर या ठिकाणी विषय चर्चा केली जाईल आणि त्याच्यामध्ये जर वाढ करता येत असेल तर निश्चितपणाने वाढ करण्याचा शासन विचार करेल. विरोधी पक्षनेते अध्यक्ष महोदय, प्रभू साहेब, मागास राज्यातील
राज्यातील मागासवर्गीयांचा आपलं- अत्यंत महत्वाचा मध्ये फीज रेग्युलेटरी अथॉरिटी जर नसली तर फीज रेग्युलेटच करता येत नाही, नियमनच करता येत नाही. त्यामुळे ती फीज रेग्युलेटरी अथॉरिटीच नाहीये अस्तित्वात. ती शासनाची, आपल्या उच्च शिक्षण विभागाची, तंत्र शिक्षण विभागाची जबाबदारी आहे. ती फीज रेग्युलेटरी अथॉरिटी निर्माण करा, म्हणजे ती कमिटी निर्माण करा. त्याच्याशिवाय फीजची ऍक्च्युअल किंमत ठरवता येत नाही. तंत्र शिक्षण मंत्र्यांशी या बाबतीमध्ये चर्चा करून निश्चितपणे त्या अथॉरिटी या ठिकाणी निर्माण करण्यात येईल. विरोधी पक्षनेते काय विरोधी पक्षनेते साहेब. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की गेली 2 वर्ष झाले 60% केंद्र सरकारचा पैसा मिळत नाही. नाही, तुम्ही ते बोललात, तुम्ही कोर्टाचं सांगत बसलात. मुळात विषय असा आहे की डबल इंजिन सरकार आहे, आता सिंगल इंजिन नाही. त्यामुळं त्यांनी पैसे देण्यासाठी कोर्टाचा कुठे अडथळा आहे? तुम्ही माननीय मंत्री महोदयांनी सांगावं की या संदर्भात. अरे पण मला एक सांगा, 5 डिसेंबरला जरी निकाल लागला तरी त्याला अडवलं कोण होतं? केंद्राला 60% देताना कुठे स्थगिती होती? काय सुप्रीम कोर्टाची स्थगिती होती काय? 2 वर्ष झालेत कोणाला पैसे मिळत नाही. हे महत्वाचा विषय. राज्य सरकारने आपल्या तिजोरीतून द्यायला पाहिजे. फिरवाफिरवी कशाला? मागासवर्गीय आहे म्हणून. हे मागासवर्गीय पोरांनी खायचं काय? आणि हे उत्तर काय कोण म्हणाल? 5 डिसेंबरला निकाल लागला. 5 डिसेंबरच्या निकालाचा संबंध येत नाही. कोर्टाने स्थगिती ठेवली होती का? केंद्र सरकारला पैसे द्यायचे होते, तुम्ही तुमचा हिस्सा दिला. राज्य सरकार काय हिस्सा, केंद्र सरकार का दिला नाही 2 वर्षापासून? याचं उत्तर अपेक्षित होतं अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही किती पाठपुरावा केलात? छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण जातो. मागासवर्गीयासाठी कोण गेलेत? आपण कांद्यासाठी गेलो, आपण इतर विषयासाठी गेलो, इथेनॉलसाठी गेलो, पण ह्या विषयासाठी कधी गेला होतात का? आणि केंद्र सरकारने पैसे दिले ठरवायचं होतं. कोर्टाच्या निकालानंतर तो वेगळी गोष्ट होती. द्यायचा तो रेशू त्या संस्थांना द्यायचा, विद्यार्थ्यांचा डीबीटी करायचा, हा वेगळा विषय होता. कुठल्याही कोर्टाची स्थगिती नव्हती. 2 वर्षापासून केंद्र सरकारचं हे उदासीन धोरण आहे की या पैसे मिळण्यासाठी विलंब झाला, त्या पोराचं जीवन टांगणीला लागलाय, शैक्षणिक त्याचं जीवन टांगणीला लागलं. आता म्हणून माझा प्रश्न असा आहे आता आपल्या मान्य माध्यमातून अध्यक्ष महोदय की हे पैसे जो कधीपर्यंत येतील? आता उद्या हा निधी 60% येण्यासाठी केंद्राकडून विलंब झाला तर तोपर्यंत राज्य सरकार त्या पोरांची प्रतिपूर्ती करणार आहे का? हा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय. केंद्राकडून उशिरा पैसे येतात, याचा अर्थ राज्यातील विद्यार्थ्यांना राज्य सरकार वाऱ्यावर सोडू शकत नाही, त्यांना उद्ध्वस्त करू शकत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय मंत्री महोदयांना की तुम्ही केंद्रातून परतावा हे 60% निधी येतपर्यंत तुम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतून हा निधी सरकार खर्च भार उचलेल का, खर्च करेल का? आणि जर केंद्राकडून वाट बघतोय तर तो किती कालावधीमध्ये हा निधी उपलब्ध होण्याची शक्यता आहे? प्रभू मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, एखाद्या माणसाने एखाद्या गोष्टी करता कोर्टात जाणं आणि त्याची जबाबदारी सरकारने घेणं हे मी मान्य करू शकतो. पण संस्था चालक कोर्टात गेले. विरोधी पक्ष नेते साहेब, ऐकून घ्या, पूर्ण ऐका ना. आपण ऐका. आता तुमचं ऐकलं मी. तुम्ही कांद्यांचं बोललं, मग कांद्याला अनुदान नकोय का शेतकऱ्यांना? हे तुम्ही बोलले ना, तुम्ही बोलले शेतकऱ्याचा अपमान केला तुम्ही. कांद्याच्या अनुदानाकरता गेले उत्तर आम्ही बोललो का त्या गोष्टीवर? म्हणजे तुम्ही एकीकडे आमच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही हे बोलू नये. इथोनॉल हे शेतकऱ्यांचं आहे, ऊसाचं उत्पादन हे शेतकऱ्याचं आहे. एकीकडे तुम्ही मंत्री महोदय नाही, तुम्ही कांद्या उत्पादन आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलत असाल तर हे शिष्यवृत्तीवर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचं उत्तर शिष्यवृत्तीवर बोलावं, कांद्यावर बोलू नये. कांदा खात नाही का? यांनी बोलू नये कांद्यावर, शेतकऱ्यांच्या कांद्यावर बोलू नये, शेतकऱ्याच्या ऊसावर बोलू नये. आपण उत्तर लक्षवेधीला द्या. इथेनॉल करता गेले, चुकीचं केलं का? आपलं म्हणणं आहे का? आपल्याला मान्यता आहे का? लक्षवेधीला वाटतं का हे बरोबर बोलताय? साहेब मंत्री महोदय, लक्षवेधीला उत्तर द्या. लक्षवेधीला उत्तर. अध्यक्ष महोदय, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या लक्षवेधीवर हा प्रश्न आहे. इथं कांदा आणि ऊस काढण्याची काय गरज? आता लक्षवेधीच्या प्रश्नाला, विरोधी पक्षनेत्यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर द्या साहेब. असा संदर्भ नसतो शेतकऱ्याचा अपमान करायचा. शेतकऱ्याचा अपमान सहन नाही केला जाणार.
अध्यक्ष महोदय, हायकोर्टाच्या बाबतीमध्ये ज्याप्रमाणे विरोधी पक्षनेते बोलले तर हायकोर्टाने 5 डिसेंबरला हा निकाल दिला. याच्यापूर्वी मी सांगत होतो की संस्था चालक हे स्वतः कोर्टात गेले आणि त्याच्यामध्ये समजून घ्या त्यांची मागणी काय होती की हे पैसे आम्हाला डायरेक्ट मिळावे, हे पैसे आमच्या अकाउंटवर यावे आणि केंद्र सरकारचं म्हणणं होतं की आम्ही हे द्यायला तयार नाहीये. मग राज्य सरकारने कसे पैसे दिले असते? पूर्ण ऐकून घ्या. 5 डिसेंबरला याचा निकाल लागलाय. 900 कोटी रुपये केंद्राकडनं आपल्याला प्राप्त झाले आहे. विद्यार्थ्यांची माहिती मागवली जाते आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना येत्या 15 दिवसाच्या आत केंद्र सरकारच्या माध्यमातून सगळे पैसे डीबीटीवर दिले जातील अशा केंद्र सरकारकडनं आम्हाला सूचना प्राप्त झालेल्या आहे. पण तरी सुद्धा 3,90,000 विद्यार्थी जे आहेत त्यांना 886 कोटी रुपये वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. प्रभू साहेब त्यांची लक्षवेधी आहे त्यांची. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी आता सांगितलं की सुप्रीम कोर्टामध्ये देतो. संस्थाचालक गेले आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना